15 फूट जेव्हा ते एकदम तिघजण उभे राहिले आणि आमच्यावर फायर कॅसेट आणि त्या बुलेटच्या माऱ्यामध्ये एक बुलेट माझ्या हेल्मेटला इथे लागली. हो. स्नायपरने गोळी मारली त्या डोक्याला लागली, पण लकीली आत नाही गेली, अशी ग्रेस करून गेली. मग पाकिस्तानी सावध झाले. त्यांनी पाहिलं की मागे पण एक लपलाय, तेव्हा मी होतो तिथे. आणि आता तिथे पार्किंग टाच्यावर राहू नाही शकत, कारण की एवढी फायरिंग झालं तर लागणारच गोळी. मी आपलं देवाचं नाव घेतलं आणि म्हटलं चला. मंडळी नमस्कार, कसे आहात सगळे? आपण मस्त मजेत आहात ना? माइंडफुल आहात ना? माइंड अँड हार्ट बॅलन्सनी सगळं चालू आहे ना? तर मंडळी, आपण भेटतोय माइंडफुल हार्ट टॉक शोच्या सीझन 4मध्ये. माइंडफुल हार्ट टॉक शो अर्थात पॅशन, प्रोफेशन आणि पर्पज. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण माइंडफुल हार्ट टॉक शोद्वारे अनेक माइंडफुल पर्सनॅलिटीजना भेटत असतो आणि त्यांच्या जीवनाचा प्रवास समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक गप्पा, किस्से, गोष्टी ह्यांच्याबद्दल आपण चर्चा करत असतो, गप्पा करत असतो. तर आज आपण अशा एका माइंडफुल पर्सनॅलिटीशी गप्पा करणार आहोत आणि त्यांच्या जीवनाचा प्रवास आपण समजून घेणार आहोत. तर ते अतिशय सन्माननीय, अत्यंत अनुभवी असे त्यांच्या पूर्ण लाईफमध्ये, म्हणजे त्यांच्या बालपणापासून तर त्यांच्या डिफेन्सच्या कारकिर्दीमध्ये, आणि त्यांची डिफेन्सची कारकीर्द संपली त्याच्यानंतरही आज तागायत आजपर्यंत आणि पुढेही ते फक्त आणि फक्त देशसेवा करत आहेत. मला खूप भाग्यवान मी आहे असं मला वाटतं आहे की जे सैनिक स्कूल साताराचे अल्युमिनाय आहेत, जे माझे पती डॉक्टर विजय सूर्यवंशी, जे डिव्हिजनल कमिशनर कोकण डिव्हिजन ह्या पदावर सध्या आहेत, तर त्यांचे ते सिनियर होते शाळेमध्ये असताना. आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची डिफेन्सची कारकीर्द त्यांची केलेली आहे पुढे, तर ते सांगतानासुद्धा माझ्या अंगावरती काटे येत आहेत मंडळी. तर त्यांच्या प्रत्येक डिफेन्सच्या रँकमध्ये त्यांनी गॅलंट्री अवॉर्ड्स त्यांना मिळालेले आहेत. त्यांना परमविशिष्ट सेवा मेडल्स मिळालेले आहेत, त्यांना अतिविशिष्ट सेवा मेडल्स मिळालेले आहेत, विशिष्ट सेवा मेडल्स मिळालेले आहेत, त्यांना युद्ध सेवा मेडल मिळालेले आहेत आणि सेना मेडल्स त्यांना मिळालेले आहेत. एकदाच नाही तर 2 वेळा. आणि हे खूप क्वचित घडतं कोणत्याही ऑफिसरच्या आयुष्यामध्ये मंडळी. तर अशा व्यक्तीशी आपण चर्चा करणार आहोत, गप्पा करणार आहोत की ज्यांनी 22पेक्षाही म्हणजे अनेक खरं तर, पण एकाच वेळी 22 अतिरेक्यांना कंठस्नान ज्यांनी घातलं, आणि ज्यांनी उरीच्या हल्ल्यानंतर जेव्हा भारताने असं ठरवलं की आपण शत्रूला एक अतिशय कणखर असा धडा आपण द्यायला पाहिजे, किंवा एक अशा प्रकारचं एक असं दाखवलं पाहिजे की आम्ही पण तितकेच संघर्ष करू शकतो, कणखर आहोत, आणि आपल्या स्थल जलसेना ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनोबल हे वाढवण्यासाठी, किंवा नागरिकांचं मनोबल हे टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आपण जे सर्जिकल स्ट्राईक केलं होतं, तर त्या सर्जिकल स्ट्राईकचे शिल्पकार आणि आपल्याच महाराष्ट्रातले चंद्रपूरचे, आणि तिथून त्यांनी सैनिक स्कूलच्या शाळेत येऊन हळूहळू मोठं होत ते पंजाबच्या 15 कोर रेजिमेंटमधले लेफ्टनंट जनरल राजेंद्र रामराव निंभोरकर ह्यांचं मी माइंडफुल हार्ट टॉक शोमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सर, आपलं अतिशय मनापासून स्वागत आहे आमच्या ह्या माइंडफुल हार्ट टॉक शोमध्ये. धन्यवाद. मला पण तेवढाच आनंद होतो आहे की जसं सांगितलं, विजय स्कूलमध्ये ज्युनियर होता मला, आणि आमच्या ज्या भावना असतात, स्कूलचं जे नातं असतं ते कधीच तुटत नाही आहे. त्यामुळे आरती हे पॉडकास्ट करत आहे, त्याच्यावर खूप आनंद होत आहे. आणि जे पुढचे आपण वाटचाल करू या एक्सरसाइजनं, ते आपण सगळ्या आरामात मनमोकळेपणाने गप्पा मारू शकतो. मस्त, किती छान सर, थँक्यू सो मच सर. सैनिक स्कूलचा विषय निघालाच आहे, तर आपण चंद्रपूरचे एकतर मूळचे, आणि त्याच्यानंतर मग आपण सैनिक स्कूलमध्ये जाण्याचं ठरलं त्यावेळी आपण अगदी लहान असताना. आणि त्यावेळेचं कसं वातावरण होतं आपल्या घरचं? आपण 4थीमधनं नंतर लगेचच आपल्याला शाळेत जावं लागलं असेल, तर प्लीज आम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी कल्पना. ही एक तसं पाहिलं तर म्हणजे फ्लॅशबॅक जर घेतला आपण त्या काळातला, तर ही खूपच अशी योगायोगाची गोष्ट वाटते की हे व्हायचंच होतं. म्हणजे आपण म्हणतो
डेस्टिनी तशा टाईप. कारण की जे माझं गाव आहे ते एक छोटंसं खेडं होतं आणि सातपुड्याच्या पायथ्याशी. अच्छा. आणि असं गाव होतं की ते इट वॉज टोटली आयसोलेटेड. म्हणजे कुठेही जरी जायचं त्या गावातून तर कमीत कमी 2.5 तास तुम्हाला चालायला लागायचं बस बापरे. पकडायला वगैरे. आणि लहानपणी आमच्या गावात कधी वीज नव्हती, कोणी सायकल पण पाहिली नव्हती. आणि एवढंच काय आमच्या गावात काही लोक सोडले तर लोकांनी शूज पण पाहिले नव्हते, बूट्स पण घालायचे नाही. आणि त्या गावामध्ये शिक्षक 2 शिक्षक सगळं 5-6 वर्गांना. आणि असंच आमचं हे चालायचं. म्हणजे इट वॉज जस्ट की कुठंतरी आपण एकदमच दुर्गम भागामध्ये असल्याचं. बरोबर. होतंच तसं, बरोबर. काही रेडिओ नाही, काही माहिती नाही. मग त्यामुळे मग इथे आलो कसं, कारण की त्या काळात जर तुम्ही पाहिलं असेल वेन यू गो बॅक इन हिस्ट्री तर 4थ्या वर्गाची स्कॉलरशिप परीक्षा असायची जिल्हा स्तरावर. आणि ती एक खूप मोठी मानली जायची. आणि आमच्या छोट्याशा खेड्यात तर असं होतं की हे जर मिळालं तर नोबेल प्राईज मिळाल्यासारखं. आणि असं कोणाला वाटलंच नाही की कुणी असं होऊ शकतं. तर माझे जे टीचर होते तर ते माझ्या वडिलांना म्हणे, माझे वडील शेतकरी, ते म्हणतात बरोबर. रामराव तू या पोराला या परीक्षेसाठी बसव, आपल्या गावाचं नाव काढेल, कारण की याला थोडं माहीत आहे आणि हुशार वाटतो. तर मग म्हटलं ठीक आहे चालूया. मला पण असा इंटरेस्ट वाटायला लागला की बरं आपण गेलो पाहिजे, नाव होईल. तेव्हा एक विकास वार्ता म्हणून मॅगझिन आहे, त्यामध्ये फोटो यायचा. फोटो येणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण की तेव्हा फोटो नसायचेच. तर त्यामुळे मी या एक्झामला बसायचं स्कॉलरशिपच्या. पण तसंच तेव्हाच्या काळात एक सर्क्युलर आलं होतं. माझे हेडमास्टर म्हटले की हेच काहीतरी सैनिक शाळा म्हणून आहे कुठेतरी साताऱ्याला. तर माहीत सातारा वगैरे त्यांना काय माहीत नव्हतं. तर ह्या एक्झामसाठी आपण याला बसूया, म्हणजे स्कॉलरशिपची तयारी होईल. म्हणजे ही तर ते मी बसलो. पोळ्याला पहिली एक्झाम झाली अमरावतीला. माझे वडील खूप डेअरिंग वाजवत बाहेर घेऊन गेले. दिवाळीला दुसरी एक्झाम झाली आणि 1968 साली मी स्कूल जॉईन केलं. तर त्यामध्ये मी पास होत गेलो. आणि परीक्षा तयार केली आणि कोणाची कॉम्पिटिशन होती बॉम्बे, पुणे अशासारख्या मुलांची. आणि मी गावातून आलो आणि ते मेरिटमध्ये यायचं. कसं काय आलं आहे मलाही काही माहिती नाही. पण असं झालं की मी गेलो, कारण की जे एक्झाम्स होत्या, इंटेलिजन्स टेस्ट वगैरे होत्या, त्या पण टीचर्सना आमच्या माहीतच नाही कसं काय. तर मला अजून आठवतं की फाइंड द ऑड मॅन आउटमध्ये सिरीज होतं. तर त्यामध्ये होते की यामधले कोणते जे आहेत ते बरोबर नाही. तर ते आठवतं की असं होतं की हॉकी, फुटबॉल, क्रिकेट आणि मग शेवटी कबड्डी. आता हे हॉकी, फुटबॉल, क्रिकेट तर मध्ये ऐकलेच नव्हते. म्हटलं हे आपल्याला हेच माहीत आहे, म्हणजे हे आऊट नसेल. असं करत करत असं झालं. आणि तिथून मग गेलो सैनिक स्कूलमध्ये गेल्यावर मग माझं लाईफच बदललं. बरोबर, बरोबर. वाव. तर सर तुम्ही सैनिक स्कूलमध्ये गेलात. म्हणजे खरंच आई-वडिलांची पण कमाल म्हटली पाहिजे, की त्या काळामध्ये आणि तिथून तुम्हाला त्यांनी सांगितलं, की नाही गेलं पाहिजे सैनिक स्कूलमध्ये. तुमची तयारी झाली, आपण पोहोचलात सैनिक स्कूलमध्ये. आणि सैनिक स्कूलचं जे वातावरण होतं त्या काळचं ते खूप वेगळं होतं. म्हणजे मला वाटतं कर्नल पुरी सरांचं काही स्वप्न होतं शाळेचं आणि ब्लेझर आणि टाय आणि जे तुमचे जे त्यावेळचे सीनियर ज्युनियर होते ते बरेचसे कॉन्व्हेंट स्कूल्समधनं एक्झाम्स पास करून आलेले, म्हणजे राकेश रोशन असतील किंवा विखे पाटील सर असतील, प्रमोद खन्ना, ते पण आपल्या स्कूलचे होते. तर हे सगळेजण शाळेचे पास स्टुडंट्स होते त्यावेळेला. तर कसं तुम्ही जुळवून घेतलं आणि शाळेने एक्झॅक्टली तुमच्या व्यक्तिमत्वावरती असा काय परिणाम घडला आणि कसे तुम्ही घडलात शाळेमध्ये? तेव्हा जेव्हा साताऱ्याला गेलो, सातारा एक नाव होतं माझ्यासाठी. आणि जसं माझं सांगितलं, माझे वडील खूप डेअरिंग होते. म्हटलं ते तुला कुठेही जाऊ दे. म्हणजे तेव्हा 9 वर्षाचं होतं. 9 वर्षाच्या कॅन्याने माझ्या गावावरून साताऱ्याला जायला 3 दिवस लागले. आणि तेव्हा 3 दिवस दळणवळण असंच होतं, कम्युनिकेशन नव्हते. म्हणजे पहिल्या दिवशी 2.5 तास चालत त्याचं बस पकडायची, मग अमरावतीला आलो. दुसऱ्या दिवशी मग ST पकडून सकाळची औरंगाबाद, तिथून मग तिसऱ्या दिवशी पुणे आणि पुण्यावरून सातारा असं झालं. म्हणजे पण तरी मला वाटलं काहीतरी असं ॲडव्हेंचर झालं सर. आणि तेव्हा आत गेलं तर हे जसं तुम्ही सांगतायत की मी बूट्स कधी पाहिले नव्हते. मग बूट्स घालायचे कसे, ब्लेझर वगैरे तर वेगळीच गोष्ट होती. मग सगळे आम्ही वर्षभरात
एक ड्रेस घालायचो, दिवाळीला दुसरा ड्रेस मिळायचा. मग इथे पाहिल्याबरोबर 10-15 ड्रेस एवढे पाहूनच म्हणजे हे कोणते कोणते कधी घालायचे. तर असं पण काय झालं की आमचे जे टीचर्स होते, मॅट्रन्स होत्या आणि जसं सांगितलं सिनियर्स होते, हे खूप चांगले होते. आणि त्यांना अशी कल्पना होती की हे पोरं येतील, गावातून येतील, यांना आपण कुठेतरी वर आणलं पाहिजे. मग मला आठवतं की एक मुकुलानंद म्हणून खुदा गव्हाचे एक डायरेक्टर होते, आठवत असेल तुम्हाला, एक खुदा गव्हा म्हणून पिक्चर आला होता, त्याचे डायरेक्टर होते. तर ते आमचे हाऊस कॅप्टन होते. तर ते मला आठवतं की त्यांनी असे बूट घालायचे, असं करायचं, हा बूट या पायात असं, आणि मग खूप काळजी घेऊन ते शिकवायचे. आणि आमचे जे सिनियर होते त्यांनी खूप काळजी घेऊन आम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग तिथले जे प्रभाव पडत गेला तो आमच्या पूर्ण आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. आणि मला असं वाटतं की जर मी त्या शाळेत गेलो नसतो तर माझं पुढे काय, मॅक्सिमम आमचं काय लाईफ असायचं की मास्तर व्हायचं. मास्तर म्हणजे खूप मोठी गोष्ट, किंवा एक बाबू व्हायचं, पण त्याच्यावरती आम्ही काही गेलो नसतो. पण हे सगळं काय घडलं त्या स्कूलमध्ये गेल्यानंतर, तिथले प्रभाव, तिथे शिक्षण, तिथली कल्चरल ॲक्टिव्हिटीज, ह्या सगळ्या गोष्टी आणि टीचर्स, प्रिन्सिपल यांनी घडवणं ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. वाव, खूप मजा येते आणि खूप छान वाटतं ऐकताना सर. आणि मग NDAच्या एक्झाम्स वगैरे त्याची सगळी तयारी स्कूलमध्येच झाली तुमची? NDA काय असं नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासल्याला तेव्हाच्या काळात बराच जरी एक्झाम टफ होती, UPSCची एक्झाम पास करायला लागायची. आणि पण आमचं ध्येयच असायचं स्कूलमध्ये की आपण नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे सैन्यात अधिकारी झालं पाहिजे. हेच आमच्या स्कूलची एक मेन मार्गदर्शिका होती आणि ध्येय होतं असायचं सगळ्यांचं. आणि त्यामुळे लहानपणापासून तेच बघायचं की आपण NDAला गेलं पाहिजे. अचानक त्यामुळे आम्ही अभ्यास करत गेलो, 9वी, 10वी, 11वी असं करत. आणि लकीली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास झालो. त्याच्यानंतर 4 दिवसाची सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड, मेडिकल करून मग मेरिटमध्ये येऊन नॅशनल डिफेन्स अकॅडमीत गेलो. आणि असं आहे की तेवढं ध्यानी प्रेरित सगळे लोक, माझ्या बॅचमधले आम्ही 63 जण होतो. 63 जणांपैकी आम्ही जवळपास 21 जण आर्म फोर्समध्ये ऑफिसर झालो, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये. हे एवढं असं मोटिवेशन होतं. खरंच खूपच छान वाटतं ऐकून सर. आणि मग NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये तुम्ही गेलात आणि तिथे पण खूप वेगळं वातावरण असेल ना, म्हणजे कॉन्स्टंट एकदम कम्प्लिटली सैन्याचं शिक्षण. तिथे कसं होतं वातावरण? ती नॅशनल डिफेन्स अकॅडमी हे एक प्रीमियर इन्स्टिट्यूट आहे वर्ल्डमधली, मला वन ऑफ द बेस्ट म्हटलं तरी चालेल. तिथला कॅम्पस, तिथल्या राहायची सवय, आणि पूर्ण भारतातून लोक, असं नाही की फक्त महाराष्ट्रातून असेल, तर पूर्ण भारतातून यायचे. आणि मग तेव्हा असं जग कळलं रे भारतात असं पण आहे आणि यांची एवढी कॅपेबिलिटी आहे. मग त्यांच्यात पण ती भावना, त्यांच्याबरोबर आपल्याला संघर्ष करायचा, त्यांच्याबरोबर कॉम्पिट करायचं आहे, ही सगळी भावना होती. पण आम्हाला एकच चांगला एक बॅकिंग होतं की आम्ही सैनिक स्कूल आल्यामुळे फिजिकल फिटनेस होती, सगळे कल्चरल ॲक्टिव्हिटीज आम्ही चांगले होतो. त्याची म्हणजे सिव्हिल बॅकग्राऊंडमध्ये आलं तसंही आम्ही त्यांच्या एक पुढेच होतो. त्याच्यामुळे तिथे आम्हाला ऑटोमॅटिक जे ग्राउंडिंग होतं ते झालं आणि आम्हाला बराचसा असा फायदा मिळाला तिथे चांगलं करण्यासाठी. आणि बाय अँड लार्ज मी बघितलं सैनिक स्कूलचे मुलं तिथे एकदमच चांगले, नॅशनल डिफेन्समुळे चांगलेच करायचे. आणि अचानक 3 वर्ष झाली तिथली ट्रेनिंग घेऊन चांगलं, तिथेही फिजिकल फिटनेस, बऱ्याचशा गोष्टी आपण शिकतो, हॉर्स रायडिंग, या सगळ्या गोष्टी हे नॉर्मल माणसाला मिळत नाही, त्या शिकलो. आणि एक परिपक्व असं एक माणूस जो म्हणतो आपण, जो म्हणजे मेकिंग मेन फ्रॉम द बॉईज, म्हणजे आम्ही मुलापासून डायरेक्ट मनुष्यापर्यंत तिथून त्या NDAमधून गेलो. आणि त्यानं NDAला म्हणून क्रॅडल फॉर लीडरशिप म्हणतात. अच्छा, क्या बात आहे, खूपच छान. आणि सर मग NDAतून आपण IMAला गेलात नंतर? हां, बरोबर आहे. तर IMAमध्ये काय, IMA 1 वर्षाचं आमचं ट्रेनिंग असं NDAमधून गेलं. आणि त्यामध्ये फक्त सर्व्हिस सब्जेक्ट्स, म्हणजे तुम्हाला फक्त आर्मी रिलेटेड सब्जेक्ट यायचे. जे नेव्हीमध्ये जातात त्यांना तिकडे त्यांच्या अकॅडमी नेव्हीची असायची, एअरफोर्स अकॅडमीमध्ये एअरफोर्सचं शिकवायचं, इथे स्पेशलाइज ट्रेनिंग असायचं. 1 वर्षाचं ट्रेनिंग. NDAच्या ट्रेनिंगमुळे आम्हाला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. 1 वर्ष कसं गेलं समजलं नाही. आणि डायरेक्टली 1 दिवस आला की ज्यामध्ये आमच्या खांद्यावर 1 स्टार लागला. तेव्हा 1 स्टार लागायचा, आता 2 लागतात. आम्ही सेकंड लेफ्टनंट म्हणून रँक आहे ती आम्हाला मिळाली. आणि बिकम ॲट द एज ऑफ म्हणजे 20 वर्षाच्या वयात तुम्ही ऑफिसर बनता. राईट. सर मग तुम्ही म्हणजे इन्फंट्रीकडे जायचं कसं ठरलं सर? म्हणजे तुम्ही, कारण बऱ्याच तुम्ही जसं म्हणालात की आर्मीचे बरेच बाकीचे पण विंग्स असतात, जसं इंजिनिअरिंग आहे किंवा रणगाडा आहे किंवा मे बी अजून असतील,
मग इन्फंट्रीकडे तुम्ही कसं ते काय झालं की हां. मी सायन्स म्हणजे माझे अच्छा, आय वॉज सायन्स व्हेरी गुड इन दिस फिजिक्स केमिस्ट्री. तसं मला अचानक वाटलं की आपण काहीतरी या सायन्स सब्जेक्टचे जे असतात जसं सांगितलं हो. इंजिनियर CME सिग्नल, पण समहाऊ असं जेव्हा ट्रेनिंग करत असायला वाटलं हे एवढं आपण ट्रेनिंग करतोय, आपण ॲम्बुश पेट्रोलिंग हे असं आहे आणि जिथे ॲक्च्युअल फायटिंग आहे ते तर इन्फेंट्रीमध्ये. EMEमध्ये तुम्ही मागे असं रिपेअर करणार, डॉक्टर बनणार, काहीतरी इंजेक्शन देणार. म्हटलं ॲक्च्युअल फायटिंग ज्याच्यासाठी आपण आलो ते फक्त इन्फेंट्रीमध्येच आहे. हां, हां, आर्टलरी जसे मागूनच गोळे मारणार हां. हमट आमच्याबरोबर असते, जसं रणगाडीवाले ते असतात. पण बाकी सगळं म्हणजे कोर जे फायटिंग आहे, जो सोल्जर आहे ते इन्फेंट्रीमध्ये. आणि त्यामुळेच असं वाटलं की आपण इन्फेंट्रीमध्ये जायला पाहिजे. सो दॅट्स मग चोजन सोल्जरिंग स्वतः एक्झॅक्ट ते सोल्जरिंग choose- आहे. हां. तुम्ही डायरेक्टली तुम्ही जाऊन म्हणजे जे ॲक्शन करायची ते फक्त इन्फेंट्रीमध्येच करायला मिळतं. म्हणजे बरोबर. आताही तुम्ही बघाल की जे हो. सैनिकांना मारलं लाईन ऑफ कंट्रोलमध्ये, हो. हे जसे सिग्नल IME हे त्यांचं वेगळं काम असतं. त्यांना सपोर्ट करायचं असतं आम्हाला. पण ॲक्च्युअल लढाई इन्फेंट्री. त्याच्यामुळे असं वाटलं की आपण इथेच गेलं पाहिजे. आणि मी पंजाब रेजिमेंट गेलो. असं की आणि असं पंजाब हां. रेजिमेंट पण म्हणजे ते सुद्धा कसं हो, म्हणजे तेच म्हणजे असं की पंजाब रेजिमेंट असं होतं की एक इन्फेंट्रीचे रेजिमेंट जे इन्फेंट्रीमध्ये बऱ्याचशा रेजिमेंट असतात, मराठा, महार, राजपूत, हो. शीख आणि अशा म्हणजे हे पंजाब पण एक होती. तर त्याबद्दल काही माहिती नव्हतं. मग मी बऱ्याच IME असताना वाचत बसलो होतो आणि मग असं कळलं की पंजाब रेजिमेंट ही भारतातली सगळ्यात जुनी रेजिमेंट आहे. आणि हीच एक रेजिमेंट अशी आहे हां. की जी एक लँड फोर्स आहे, म्हणजे जमिनीवर पैदल सेना म्हटलं तरी त्यामध्ये, आणि तिच्या डोक्यावर जे कॅपवर जे बॅज असतं ते जहाजाचं आहे. म्हणजे जगातली अशी एक रेजिमेंट आहे की ज्याला जहाजाचं बॅज आहे, लँड फोर्सेस म्हटलं तर ते एक असं उत्सुकता होती. अच्छा. आणि त्यामुळे मग मी या रेजिमेंटमध्ये अप्लाय केला आणि मला मिळाली. बरं. तर तसं एका अर्थी बरं वाटतं की आपण जे मागितलं ते आपल्याला मिळालं. खरंच. आणि तुमचा चॉईस म्हणजे पुढे लढाईमध्ये जाऊन लढाई करायला मिळाली पाहिजे. ही तुमची जी इच्छा होती मनातली ती पूर्ण झाली नंतर. म्हणजे बेसिक म्हणजे मेन सोल्जरिंग आहे जे इन्फेंट्रीज हो, करते हो. त्याच्या पैदळच. त्यामुळे जे तिथे करायचं आणि ते करायला मिळालं. बरोबर. आणि शेवटी जसं मी सांगितलं 40 वर्षाचा जो इतिहास माझी जे प्रवास आहे सेनेतला, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आता पुढे येईलच. समजा बऱ्याचशा गोष्टी असं झाल्या की आपण त्याच्यामधून वाचलो किंवा काय झालं. आणि एवढा एक्सपिरियन्स मला नाही वाटत कोणत्या बाकी मी आमडमध्ये गेलो असतो किंवा EMमध्ये गेलो, एवढा एक्सपिरियन्स कधीच मिळाला नसतं. खरंय, खरंय. 40 वर्ष म्हणजे खरंच खूप मोठा हा काळ झाला सर. आणि ह्याच्यामध्ये मी असं ऐकलंय म्हणजे की तुम्ही 22 अतिरेक्यांना कंठस्नान घातलंय. तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना सर. आता हे कसं असतं की जसं परत एकदा मागे जातो सैनिक स्कूलमध्ये समजा की असं आम्ही म्हणजे 9व्या वर्षापासूनच आम्ही युनिफॉर्म घातला. हो. ते शेवटी वयाच्या 60व्या वर्षीच काढलं. क्या बात तर आहे. त्यामुळे जसं आपल्याला आपल्या शरीरात रक्त आहे तसं एक जे शिस्त आणि जे युनिफॉर्मबद्दल आवड ती तेव्हापासूनच निर्माण झाली. आणि इनफॅक्ट आता चुकल्यासारखं वाटतं, युनिफॉर्म नसलं तर कसं तरी वाटतं. तर त्याच्यामध्ये मग हळूहळू शिकायला लागलं. तर ह्या जे 22 अतिरेक्यांचं म्हटलं ते ॲक्च्युली बेसिकली मी कंपनी कमांडर होतो तेव्हा मेजर होतो. आणि त्या काळात 90, 91, 92 अशा साली काश्मीरमध्ये अशी स्थिती होती की असं वाटलं की काश्मीर आपल्या हातातून गेलेलंच आहे. प्रत्येक जेव्हा आम्ही बाहेर निघायचो तर आमचं फायरिंग व्हायची, रोज काही ना काही एन्काउंटर्स व्हायचे, रोज ऑपरेशन व्हायचे, आम्ही टेररिस्ट मारायचो, आमचे पण लोक जायचे. तर अशा वेगळ्या जवळपास 2 वर्षाच्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास माझ्या कंपनीने 22 मारले. माझ्या फेस टू फेस आम्ही ॲक्शन केली. आणि ते ॲक्च्युली आणि फॉर्च्युनेटली असं म्हणायला पाहिजे की वी वर लकी की बऱ्याच वेळाच वाचलो. म्हणजे जे जीवघेण्या प्रसंगातून आम्ही असं वाचलो, स्पेशली मी असं वाचलं. त्यांनी जर असेल याच्या पुढे जर मी कंटिन्यू करायचं एक प्रसंग सांगू शकतो मी. हो सर. बारामुलामध्ये असं मी सांगितलं की एक आम्हाला एक अशी माहिती मिळाली, खबर मिळाली इंटेलिजन्स की इथे 3 आतंकवादी जे ॲक्च्युली खूप खुकारात आणि मेन होते ते इथे फसले. अच्छा. तर आमच्या सिस्टमप्रमाणे आम्ही गेलो, त्यांना चकवा दिला, रात्री त्या गावात गेलो, रात्रभर चालत
आणि बारामतीमध्ये रात्री वगैरे भरपूर थंडी असते बापरे. आणि चालायचं म्हटलं म्हणजे आणि पहाडावर जायचं हे करत आणि त्यांना कळलं नाही पाहिजे. प्रत्येक गावात त्यांच्या खबरी असतात, त्यांना माहिती पुरवतात. त्यांना सगळं चुकून आम्ही तिथे गेलो आणि त्या गावात पोचून सकाळी कॉर्डन टाकला. कॉर्डन म्हणजे त्या घेरा टाकला आपण त्याला आणि आतमधले आत जाऊ राहतात, बाहेरच्या आत बाहेर कोणी जाऊ शकत नाही. आम्ही मग चेक करायला सुरू केलं. जवळपास 11, 11:30 वाजता आणि ही ऑगस्ट महिन्यातली गोष्ट होती. तर काहीच नाही, आमच्या हाती काहीच नाही वाटलं. पण आमचा जो खबरी होता तो पक्का म्हणजे साहेब हाही आहे इसमें. अच्छा. तर त्यांना सांगितलं अरे काहीच नाही. मग आम्ही पाहायचं म्हटलं जे कॉर्डन म्हणून सर्च करत असतो ना, खूप त्रासदायक. प्रत्येक ठिकाणी जा तर माहित नाही आतमध्ये कोण असेल, फायर करेल आणि इट्स व्हेरी व्हेरी टायरिंग मेंटली आणि फिजिकली दोन्ही गोष्टी असतात. मग जवळपास असं वाटलं इथे काही नाही. मग त्याला सांगितलं पण सारखीच असतात, सारखी नसली तरी म्हणजे कुठं करणार. आणि आम्ही गावातून सगळे माणसं सेपरेट करतो, बायका आणतो, मुलं आणि त्यांची काळजी घेतो, पाणी पिणी देतो त्यांना, पण त्यांना आत बाहेर जाऊ देत नाही. करेक्ट. तर असं वाटलं की इथे नाही आहे. मग आम्ही आपलं ऑपरेशन खतम करून झालं. तर जेव्हा आम्ही बसलो होतो तर एक टीनेज मुलगी ती तिथून काँग्रेशन उठली आणि साप पाणी पिणं आहे. मी तिला पाणी पिण्याला आणि ती एका बाजूने चालत आली. म्हटलं ही अशी कशी आली, काहीतरी याचं माझ्या डोक्यात अशी शंका आली, का आली. आणि जेव्हा मी तिचं ट्रेस केलं जिथून गेली तर पाहिले त्या मागे आपली भाताची शेतीमध्ये पाय दिसले मला. म्हटलं हिने आपल्याला हिंड दिली आहे तिथे आहे. मग त्यांना सांगितलं आपण जाऊया आणि शोधत बसलो. आणि आपण जर भाताच्या शेतीत जर असलो तर टेररिस्ट ते लपला असला त्याला ॲडव्हान्टेज असणार. केव्हा आपल्याला मारू शकतो, आपण त्याला पाहू शकत नाही. तर तरी आम्ही अशी लाईन करून चेक करायला सुरू केलं आणि 15 फुटाचं अंतर असेल. 15 फूट जेव्हा ते एकदम 3 जण उभे राहिले आणि आमच्यावर फायर करायचे. आम्ही एका जो ग्रेनेड होता आणि दोघं फायर करायचे. ते पाहून म्हणजे अचानक असं झालं की आम्ही खाली पडलो. थर्ड करून आम्ही 3 जण माझा जो 2 जण माझे हेल्पर होते आणि बाकी लांब होते. सगळेजण तिथल्या ते फायर केले आणि फॉर्च्युनेटली त्यांच्या दोघांची रायफली जॅम झाली. आणि पण तिसरा होता त्याने ग्रेनेड फेकला आमच्या याच्यात आणि भाताची शेतीत काय सगळं पाणी होतं त्यामुळे चिखल उडला आणि आमच्या अंगावर पडला. पण कोणाला इजा काय नाही झाली. आम्ही लगेच ते पण स्टंट झाले. आम्ही उठलो आणि पाहिलं. त्यांनी लगेच हात वर केले. मग पूर्ण गाव बघत होतं. तर काय रिफ्लेक्स ॲक्शन असतं की आपण आमचे रेडी होते आणि रिफ्लेक्स ॲक्शन फटफट त्यांना गोळ्या बसले आणि आम्ही तिघांनाही मारलं. म्हणजे असं सांगतं असे बरेचसे असतात की 1 to 1 फायटिंग होते आणि मेले. आणि ते म्हणजे त्यांना मी म्हणजे हे अगेन डिव्हाइन इंटरव्हेन्शन जे आपण म्हणू शकतो. बापरे सर. आणि मी असं ऐकलं की तुम्ही एका हल्ल्यातनं अगदी वाचलात. म्हणजे ते कसं घडलं, काय झालं होतं? अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या की तेव्हा अगेन त्याच्या आधी 1988 साली एक पाकिस्तानी चौकी काबीज करायचं मला हे मिळालं होतं. आणि ती कशी काबीज केली ती गोष्ट वेगळी आहे. पण तिथे असं केलं की समजा 15,000 फुटावर होती. आणि द्रास म्हणजे ऐकलं असेल तुम्ही कारगिल वॉरमध्ये, तेव्हा लोकांना माहीत नव्हतं काय. तिथे जाऊन आम्ही तिथे ऑक्सिजन नसतो वर, पाणी प्यायला नसतं. जेव्हा जे आईस नसतं तेव्हा पाणी प्यायला नसतं. तर आम्ही ऑगस्ट जुलैमध्ये ऑपरेशन केलं तेव्हा नसतं. आणि जेव्हा कॅप्चर केली तेव्हा शत्रूचे जे बंकर्स असतात त्यांचे तोंडही आपल्या इकडे असतात. मग आपण केली तर त्यांना चेंज करावं लागतं. आणि त्यांचे 10-15 लोक असले तर आपले 28-60 असले तर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी बंकर बांधतात. आम्ही हळूहळू बंकर बांधले आपल्या मेहनत करून त्यामध्ये. आणि ते काय वर आमच्या 150 फुटावर वर होते असे. आणि ते बघायचे रोज आमच्यावर फायर करायचे. तर एक दिवस 6 सप्टेंबर 1988 मला अजून आठवतो की आमचा हवालदार होता सुरमुख सिंग म्हणून. तर त्याला ते स्नायपर म्हणजे जे नेम धरून गोळी मारतात लागते. स्नायपरने गोळी मारली तर डोक्याला लागली. पण लकीली आत नाही गेली, अशी ग्रेज करून गेली. पण याच्यामुळे काय झालं की त्याच्या तोंडावर पुन्हा रक्त यायला लागला. तो घाबरला खूप. तर त्याचा बंकर खूप दूर होता. तर त्याला सांगितलं की हे आपल्याला याला हलवायला पाहिजे. जर याला मागे नेलं नाही तर तो आपल्या कंपनीचं मोरल डाऊन होईल. कसं तरी करून याला हलवायला पाहिजे. मग आमच्याजवळ ते टेलिफोन असायचे काय, त्याला फोन केला तिथे. म्हटलं मी जेव्हा तुला सांगेन तेव्हा तू मागे जा. आणि 25 फूट मागे गेला तर मग अशी दरी होती. तिथे गेला तर मग त्याच्यानंतर फायर करू शकत नव्हतं. ओके. पण तिथपर्यंत जाणं कठीण होतं कारण की फायर केलं तर तो वाचू शकला नसतं.
मग माझा जो JC होता नंबर 2 त्याला म्हटलं साहेब इसको बचाना है तो हमको मूवमेंट करना पडेगा. अच्छा. आणि लाईफमध्ये मी हेल्मेट कधीच घातली नव्हती तेव्हा. त्याच दिवशी फक्त हेल्मेट घातली. हेल्मेट खूप भारी असायचे तेव्हा घालावंसं वाटत नसायचं. आणि तो सुभेदार होता म्हणे साहब ये तो आत्महत्या है, ये तो हम इसके सामने अगर मूव करेंगे तो बचने का चांस ही नहीं. मतलब सर अगर हम इसको नहीं बचाएंगे तो हमारी कंपनी कल बोलेगी कि हमें तो मरने के लिए छोड़ दिए, कुछ तो करना पड़ेगा. तो म्हणे ठीक आहे साहब बाप बोलतो म्हणे. आणि आम्ही एका दगडाच्या मागे होतो, एक बंकर तिथे आमचा दग आहे आणि इथे यायचं म्हटलं म्हणजे मग सेफ्टीमध्ये होतं. तर त्याला म्हटलं साहेब निघलो. आणि जसा हा गेला तसा त्याला सांगितलं तू मागे जा. हा जेव्हा ओपनमध्ये आला ते पाकिस्तानाला समजलं नाही हा काय करतोय काय, पण ते बावचळले. अच्छा. तेवढ्याच वेळेत हा मागे गेला वाचला आणि तोपर्यंत हा इथे येऊन पोहोचला. मग त्यांना मग पाकिस्तानी सावध झाले. त्यांनी पाहिलं की मागे पण एक लपलाय, तेव्हा मी होतो तिथे. आणि आता तिथे 5 मिनिटाच्यावर राहू नाही शकत कारण की एवढी फायरिंग झालं तर लागणारच गोळी. काही करणं मला हे म्हणजे गरजेचं होतं ते घालणं. आणि मी आपलं देवाचं नाव घेतलं आणि म्हटलं चला. आणि मी असं सांगतो लायटरमॅनमध्ये तर त्या दिवशी तर माझा स्पीड कोणी घेतला असतं तर मी त्या दिवशी उसेन बोल्टला पण हरवलं असतं. इतक्या स्पीडने निघालो मी. अच्छा. पण ते सगळे ते तयार होते म्हणजे स्पायपर, MMG आणि त्या बुलेटच्या माऱ्यामध्ये एक बुलेट माझ्या हेल्मेटला इथे लागली. ओ माय गॉड. डोक्याच्या इथे. आणि तरी एकदम स्टंट झालो पण ती त्याच्यानंतर मी या दगडाच्या सेफ्टीमध्ये आलो. आणि ती बुलेट हेल्मेटमध्ये बुलेट अजूनही माझ्या युनिटमध्ये ठेवली त्याचा सावणार. तर तो एक जो प्रसंग आहे तो एकदम असं म्हणजे असं वाटतं की अगेन डोळ्यासमोर आलं सर. असं आहे की आपलं अगेन डिव्हाइन इंटरव्हेन्शन. खरंच खरंच खरंच. माय गुडनेस. म्हणजे थोडक्यात वाचलात तुम्ही लिटरली. थोडक्यात म्हणजे जर ते अजून जोरात गेली असती तर आतमध्ये मग डोक्यात स्ट्रेट गेली. पण काय लक तुमचं की तुम्ही घातलं होतं हेल्मेट. तेच म्हटलं कधी ती घातली नसती. खरंच डिव्हाइन ते कसं काय त्या दिवशी मला कसा हे झालं ते समथिंग की त्यांनी काहीतरी व्हायला पाहिजे. बापरे. असे तर किती गोष्टी घडल्या असतील तुमच्या आयुष्यामध्ये. हा असंच म्हणजे असं लाईफ जसं सांगितलं 40 वर्ष म्हणजे कमी वेळ नाही आहे. तर 40 वर्षात तशा बऱ्याचशा गोष्टी. सर आम्ही एखादा छोटासा डोंगर चढला किंवा छोटीशी नदी ओलांडली तर आम्हाला असं वाटतं आम्ही खूप मोठं साहस केलं. तुम्ही तर म्हणजे तुमचं तर कॉन्स्टंट जो सैनिक किंवा मेजर किंवा कमांडर जो तिथे असतो लढाईच्या इथे तो तर सारखाच म्हणजे त्याचं आयुष्य पूर्ण असंच असतं. कॉन्स्टंट रिस्की. त्याच्यामध्ये स्वतःच्या जीवावरती बेतेल. स्ट्रेस अँड स्ट्रेन होतच राहतात ना. असं म्हणजे तुम्ही कोणत्याही रँकवर असले तर कधी कॅप्टन कधी मेजर प्रत्येक रँकवर स्ट्रेस वेगळा असतो. जेव्हा कॅप्टन मेजर असले तुम्ही ॲक्च्युअली ग्राउंडमध्ये जाता, ॲक्शन करता, लेफ्टनंट कर्नलपर्यंत. पण जेव्हा सिनियर ऑफिसर होता तेव्हा तुमच्या मेंटल टेन्शन तुम्ही प्लॅन करता, लोकांना ऑपरेशनमध्ये पाठवता. त्याला काय झालं तर तुमच्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा स्ट्रेस असतो. कधी फिजिकल जास्त कधी मेंटल जास्त असतो. तर ह्या सगळ्या 40 वर्षाच्या वाटतील सगळे स्ट्रेस बघायला मिळाले. मग त्यातला ऑन बॅटल फील्ड आणि नंतरचा स्ट्रॅटेजिकली काम करण्याचा कोणता तुम्हाला जास्त. आमची अशी जी सिस्टम असते ती तुम्हाला ट्रेन करत राहते की जेव्हा तुम्ही प्रमोशन घेत राहता, सिलेक्शन होत राहतं तुमचं. तर असं असतं की आम्हाला एक एक्सपिरियन्स आणि एक ट्रेनिंग असं मिळत राहतं. आणि फॉर्च्युनेटली मी फॉरेन कंट्रीजमध्ये पण ट्रेनिंग घेतली. त्यांच्या अमेरिकेमध्ये मी होतो, वॉशिंग्टन, हवाईमध्ये. तर त्यांची कशी शिकवायची पद्धत, काय त्यांची ऑपरेशन करायची पद्धत हे सगळ्या आत्मसात करून घेतल्या. तिथला कसा अनुभव होता सर आपला. आपण वॉशिंग्टनला गेला होता. वॉशिंग्टनला गेलो मी, हवाईला होतो. अच्छा. युनायटेड नेशन मिशनमध्ये अंगोल्याला होतो. सगळ्या म्हणजे मल्टी कल्चरल कंट्रीज बरोबर कॉन्टॅक्टमध्ये आलो. काय त्यांची कॅपॅबिलिटी कसे प्लॅन करता ह्या सगळ्या गोष्टी तिथे शिकलो. आणि वॉशिंग्टनमध्ये मी पेंटागॉनमध्येच होतो. त्यांची जी काम करायची पद्धत जवळून पाहिली. पण एक गोष्ट अशी लक्षात आली की त्यांना अमेरिकनना भारतीय सैन्याबद्दल एका प्रकारचा आदर होता. बरं. म्हणजे त्यांनी जेव्हा तुम्ही ते सांगायचं मला की तुम्ही जेव्हा पहाडावर राहता, जंगलामध्ये राहता, इतके दिवस राहता आणि तुमचं मोराल मोटिवेशन कसं काय राहतं. म्हणजे अमेरिकन आर्मी खूप
एकदम एक्सपर्ट प्रोफेशनल आर्मी, पण त्यांनाही आपल्याबरोबर आदर आहे, हे ऐकून बरंच हे वाटलं. आणि दुसरी गोष्ट, एक जवान मला बांगलादेशचा भेटला. मी ढाकामध्ये 1 वर्ष होतो. तर तो ड्रायव्हर होता माझा. तर मी त्याला विचारलं की तुला कसं वाटतं भारतीय, म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश आहे. नाही साहेब, असं आहे की भारतीय ऑफिसर आज जर हा बदली झाला तर दुसरा ऑफिसर त्याच्या जागी येईल, तो एक्झॅक्टली तेच करेल की जे यांनी केलं असतं, कारण की त्यांची ट्रेनिंगच तशी आहे. आणि कुठे जरी जायचं असलं तर तो पहिले पुढे जाईल. हे नाही म्हणेल की तुम्ही तुमच्या मागे मी येतो, तो म्हणेल की मी करतो, तुम्ही या, असं. वेरच पाकिस्तानी ऑफिसर जे आहेत त्याचे जवान खूप चांगले, पण ऑफिसर नेहमी मागे असतो, तो पुढे कधी जात नाही. ही एक मोठी गोष्ट आहे तुमच्या. म्हटलं तुमची कशी बांगलादेश? नाही, आम्ही बांगलादेश म्हणे ना इकडचे ना तिकडचे. आमचे ऑफिसर पण येतात, कधी नाही करतात, पण वेगवेगळ्या, यांनी हा काम केलं दुसरं करेलच ते सांगता येत नाही. जशी तुमची सिस्टम आहे, तुमची ट्रेनिंग आहे, ही मला वाटतं की आमच्यात नाही आहे. म्हणजे ते पण एक असं वाटलं की हे आपल्याला आदरयुक्त, त्यांच्या ह्याच्यात आदरयुक्त जशी झालेला असतो की हे एक सैन्य आहे, की आपल्याला असे ऑफिसर किंवा आपले सैनिक असे मिळायला हवेत. वाव. पण खूप छान वाटत असेल ना की आपल्याबद्दल, भारत देशाच्या डिफेन्सच्या ह्याच्याबद्दल, सिस्टीम्सबद्दल बाहेर आदर व्यक्त केला जातो. हां, ते बरोबर आहे. म्हणजे असं वाटतं की आपल्या देशाबद्दल असा अभिमान वाटायला लागला की आपलं आहे. बरोबर. आणि आपण तसे चांगल्या गोष्टी करत राहतो. आणि जसं म्हणजे आपली सिस्टम आहे ट्रेनिंगची, ती एकदम उच्च दर्जाची आहे. आणि तीच त्याच्यामुळे असं वाटतं की ठीक आहे, आपण एक लकी आहे ॲज अ सोल्जर, ॲज अ लीडर, ॲज अ सिनियर ऑफिसर. हे सगळ्या गोष्टी आपल्या देशाने आपल्याला घडवलं. खरंच, क्या बात आहे. सर, खूप छान वाटतंय आणि खूप छान अशी माहिती मिळते आणि तुम्ही इतकं छान सांगताय की डोळ्यासमोर येतं ॲक्च्युली सगळं. असं वाटतं की खरंच आपण तिथे आहोत आणि हा मागे आला, तो पुढे झाला, आणि ते बॅटलफील्ड आणि तिकडनं गोळ्या वगैरे सगळं असं डोळ्यासमोर येतं आहे. सर, उरीचा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर भारताने असं ठरवलं की आपण कणखर काहीतरी उत्तर दिलं पाहिजे की जेणेकरून आपल्या नागरिकांचं पण आणि सगळ्या स्थल, जल, सेना सगळ्यांचं मनोधैर्य टिकलं पाहिजे आणि उंचावलं पाहिजे. तर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला. तर आम्ही तर सर्जिकल स्ट्राईक म्हणजे फक्त असं सर्जिकल स्ट्राईक आणि जे काही आम्हाला वाचायला मिळालं किंवा पाहायला मिळालं तेवढंच फक्त आपल्याला माहिती आहे. तुम्ही तर त्याचे शिल्पकार होतात आणि तुमची रेजिमेंट 15 कोर पंजाब रेजिमेंट होती तिथे त्यावेळेला. तर सर, आम्हाला सगळ्यांना प्लीज आपल्याकडनं ऐकायला छान वाटेल. हे मला वाटतं हा जो सर्जिकल स्ट्राईक आहे, हे भारतीय म्हणजे आपल्या देशाच्या इतिहासात एक माइलस्टोन होतं. म्हणजे असं नाही की आधी पण आपण ॲक्शन करतो, युद्धामध्ये होतो, पण हे युद्धापेक्षा वेगळ्या स्थितीमध्ये झालं. आणि याची पार्श्वभूमी अशी होती की 16 सप्टेंबर 2016मध्ये आपल्या उरीच्या तळावर, सैनिक तळावर 4 लष्करी आतंकवाद्यांनी हल्ला केला. आणि त्यामध्ये आपल्या जवळपास 19 जवान मारले गेले आणि 31 जखमी झाले. खूपच हा एक मोठा घटना होती. असं व्हायला नको होतं. मग असं आम्हाला सांगितलं की तुम्ही प्लॅन करायचं, रिटेलिएशन करायचं. तर आम्ही प्लॅन केले, कारण की जसं सांगितलं लहानपणापासूनच LCमध्ये होतो, पुढे काय सगळी माहिती होती आम्हाला कुठं काय करायचं, आणि प्लॅन दिले. पण असं मनात कधीच पटलं नाही की हे प्लॅन जे दिले आहेत ते ॲक्च्युली आपल्याला करावं लागतील. कारण की आपण बघा, आता याच्या आधीच मुंबईचा हल्ला झाला होता, इतके 268 लोक मेले. पण त्याच्यानंतर आपण काय केलं, सांगितलं की हम इसका बदला जरूर लेंगे, इटका जवाब पत्थर से देंगे. पण व्हायचं काहीच नाही, झालं काहीच नाही. मग तसंच आम्हाला वाटलं. पण 21 तारखेला असं कॉल आला आमच्या चीफ आणि आमच्या यांनी सांगितलं की तुम्ही जे प्लॅन दिला करा. मग तेव्हाच आपल्याला ॲक्च्युली करायचं आहे. मग थोडंसं हे वाटलं आणि म्हटलं किती वेळ, म्हणजे लवकरात लवकर. तर ते जवळपास मग आम्हाला चूज केलं. 28-29 रात्र होती आणि ते मग प्लॅन केलं. आणि माझ्या एरियामध्ये 3 स्ट्राईक्स होते, टोटल 7 स्ट्राईक होते. 3 वेगळ्या टाईप, एक सेंटरमध्ये आणि एक 3 माझ्या जम्मू रिजनच्या खाली, जसं नगरोटामध्ये मी होतो. तर तो 3 स्ट्राईक्स होते वेगवेगळ्या ठिकाणी. नाव मी घेत नाही त्याचे, कोणते सगळे असेल होतं. तर प्लॅन केलं प्रत्येक ठिकाणी करायचं. मग जसं सांगितलं 28 रात्र. आणि
या गोष्टीमध्ये 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. या जे असे कॉम्प्लेक्स ऑपरेशन असतात. एक सरप्राईज डिसेप्शन, शत्रूला माहीत व्हायला नको प्रत्येक वेळेस. दुसरं असतं की टायमिंग, केव्हा करायचं. हो आणि तिसरं असतं ॲक्च्युअल एक्झिक्युशन, म्हणजे कसं करता तुम्ही याच्यावर डिपेंड असतं. हो सरप्राईज अँड डिसेप्शन असं होतं की आमच्या ज्या टीम्स होत्या त्यांना माहीतच नव्हतं आपल्याला करायचं काय. त्यांची ट्रेनिंग करून घेतली, अच्छा आतल्या आतच हे करायचं. जसं रिहर्सल अच्छा इकडे जायच्याऐवजी आतल्या आतच करून घेतली. ओके. आणि दुसरी म्हणजे कोणाजवळ मोबाईल नाही, काही नाही. देवर असं आपण तो एकदम क्वारंटाईन, टोटल इलेक्ट्रॉनिक क्वारंटाईन, काहीच माहिती नाही. सगळ्या शेवटच्या दिवशी 1 दिवस आधी त्यांना सांगितलं हे तुमचे टार्गेट आहे. म्हणजे ते कोणाला काही सांगू शकत नाही. ही एवढी सरप्राईजची महत्त्व होतं. कॉन्फिडेन्शियालिटी खूप खूप महत्त्वाची असते. हो. नाही जर जरा एकाला जरी माहीत झालं तर काही मग काही होऊ ऑपरेशन शकतं. खतम. काही होऊ तर शकतं. दुसरी असते टायमिंगची गोष्ट असते की कधी करायचं. हम्म. ते जे चांगले वेल ट्रेंड सैनिक असतात, पॅरा कमांडो, स्पेशल, त्यांना पात्र अंधार किंवा वेदर, खराब वेदर, ह्या सगळ्या गोष्टींमध्येच ऑपरेशन करायची सवय असते. हा. मग त्या दिवशी रात्र जवळपास अंधारी राहतो. आपण आपल्या धर्मात म्हणतो की बाई अमावस्या नको ना, एकदम हे चांगलं अशुभ असतं नसतं. वगैरे. हा, हा. पण ही जी जसं म्हटलं अमावस्या, जसं मी नेहमी आमच्या भाषणात नेहमी सांगतो की अमावस्या आम्हाला एक मैत्रिणीसारखी वाटते आणि ती आपल्यावर असणं खूप गरजेचं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पण अमावस्येला त्यांच्या बऱ्याचशा तर त्या गोष्टी गुड आखायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केव्हा करायचं. हा. तर सगळ्यात जास्त माणूस किंवा आपली व्यक्ती गाढ झोपेत केव्हा असते, 3 ते 4च्या दरम्यान असते. तर तेव्हा ठरलं तर म्हणून मी प्लॅन केला 3:30 करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सेक्युलर जे आपण म्हणतो सैन्यात सगळे सेक्युलर आहेत आणि एक सिक्वन असते. इव्हन शिवाजी महाराज तुम्ही बघितलं की कोणताही धर्मात माणूस प्रे करत असं त्याला मारायचं नाही. तर त्या दिवशी सगळे इस्लामिस्ट होते मिलिटरी, आणि त्या दिवशी त्यांचा पहिला नमाज, फजरचा नमाज असतो 4:05 अच्छा. तर ते म्हटलं त्याच्या आधी सगळी आपली ॲक्शन खतम व्हायला पाहिजे. तर हे एक दुसरं होतं. आणि तिसरं बघा, आपण जर हे बघितलं रात्रीची वेळ कसं करायचं, काय करायचं, शिवाजी महाराजांच्या बॅटल्समध्ये नेहमी बघाल की चंद्राचा उपयोग ते नेहमी करायचे. एक उदाहरण देतो की सिंहगडमध्ये सिंहगड जिंकला तेव्हा कोणत्या दिवशी केलं, अष्टमीला केलं. मग अष्टमीलाच काय केलं, सप्तमीला काय नाही, एकादशीला काय नाही, कारण की त्या दिवशी चंद्र जो आहे 3 वाजता वर येतो. आणि जेव्हा आपण गडापर्यंत जायला अंधारात जायचं, म्हणजे कोणाला माहीत होत नाही. करेक्ट. आणि लढाई करायची तेव्हा उजेड पाहिजे म्हणून केलं. आणि जर समजा हे तो प्रयत्न म्हणून मग जसं म्हटलं की तानाजीला जर माझं असतं की मी सांगितलं जर रायबाचं लग्न जाऊ दे, मग करून घेऊ, अटॅक करायचं. पण तो दिवस महत्त्वाचा होता, नाहीतर मग 1 महिना अजून थांबावं लागलं. तेवढा वेळ त्यांच्याजवळ नव्हता. पण अशा बऱ्याचशा गोष्टीशिवाय नेहमी वापरायचे. आणि याचा जसं शाहिस्तेखानाला अटॅक केला तेव्हा चांदणी रात्र होते. ओके. म्हणजे तेव्हा उजेड पाहिजे होता. अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्या चंद्रावर डिपेंड असतात आणि त्या आम्ही वापरतो. तर हे एक झालं, याच्यामुळे मिळेल. आणि थर्ड गोष्ट असते एक्झिक्युशन, म्हणजे बरोबर झालं. मग जेव्हा जे गेले तेव्हा ज्या दोन्ही ह्याच्यात सुरुंग असतात, लाईन ऑफ कंट्रोलमध्ये, तिकडे त्यांची पोस्ट, तिकडे आपली पोस्टमध्ये सुरुंग असतात. आणि जर सुरुंगावर आपला पाय लागला तर पाय उडण्याचा आवाज येतो, पाय उडणार तुमचे, जखमी होणार. तर मग तुमचं ऑपरेशन खतम. एक जरी झाला आवाज झाला की संपलं. मग ते काय केलं होतं आम्ही, ते पीस टाईममध्ये आम्ही बघायचं लाईन ऑफ कंट्रोलमध्ये तसे माकडे इकडून तिकडे यायचे. त्यांना काही विजा परमिशन लागत नाही त्यांना. मग आम्ही मी सांगितलं त्यांना, बघा तुम्ही कसे कसे येतात. तर ते बेरिंग घेऊन घ्यायचं, आधी इथून असं आला, इथून असं आला, हे सगळे 3-4 बेरिंग घेऊन अशा पीस, म्हणजे नो वॉर नो पीस आम्ही असे लाईन म्हणजे खोदून असे वायर टाकल्या होत्या. तरी त्या वायरबरोबर जायला आम्ही जवळपास त्या 150 मीटरमध्ये 1.5 तास लागतो. आणि फॉर्च्युनेटली आमच्या 7ही टीम होत्या, कोणाचं पाय उडला नाही, कोणतीच माईन उडली नाही. लकीली तिथेच आमचं अर्ध यश तिथेच झालं. आणि मग त्याच्यानंतर सोपे आमचं जो गाईड होते, कोण होते वगैरे ते मी नाही सांगणार. तिथे ते आम्हाला बरोबर घेऊन गेले आणि 3:30 वाजता केलं. सगळ्यात मॅक्सिमम वेपन्स होते आम्ही फायर केले. आणि ते आपल्या जेव्हा आम्हाला पाहिजे होते ते सगळे वेपन दिले. आणि मला वाटतं की मनोहर पारीकर होते ते भारतातले आतापर्यंत सगळ्यात बेस्ट डिफेन्स मिनिस्टर मी त्यांना म्हणतो. ओके. त्यांनी हे पाहिजे ते दिलं. आणि
सगळं फिल्म करून घेतलं आम्ही. तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की फिल्म कसं करायचं. अच्छा. पण ते असं वाटलं की तिथे जाऊन हे काही वेळ नसो. जसं एक पिक्चर आलतो उरी द सर्जिकल स्ट्राईक, हां. त्यामुळे सांगतात की कोणतरी तिथे जाऊन कोणाला तरी शोधत असतो, तो 2-2.5 तास तेवढा वेळ मिळतो. 10 ते 12 मिनिटं आमच्याजवळ होते. सगळं फायर करून टाकायचं, ते शूटिंग केलं. आणि तेव्हा जरी वाटलं हे विचित्र वाटलं, पण नंतर वाटलं बरंच झालं फिल्म करून आणलं. आणि तेव्हा जेव्हा आलो आम्ही पाहिलं, सकाळी मला त्यांनी रिपोर्ट केला घरी येऊन त्या कमांडरने, ते मी चेक केले आणि बाकीच्यांनी पण सांगितलं की जवळपास आम्ही 82 टेरिस मारले ते. बापरे. आणि आपला एकही जवान शहीद गेला झाला नाही त्याच्यात. तर हे एक सगळ्यात मोठी गोष्ट होती की जे भारताच्या इतिहासात तेवढं स्ट्राईक केला. त्याच्यानंतर मग होत राहिली, पुलवामा नंतर झाली, त्याच्यानंतर आता सिंदूर झालं. म्हणजे आपली कॅपेबिलिटीज आपण दाखवून दिली की आपण करू शकतो. करेक्ट. आणि चांगल्या रीतीने करू शकतो. येस. क्या बात आहे. Emptiness that we have is so depressed that we lose control. Happiness that we have is so elusive. I'm sorry I cannot freeze time. I'm sorry I cannot freeze time. I'm sorry I cannot freeze time. अंगावरती असं काठी येतात जेव्हा हे सगळं ऐकायला मिळतं आणि तेही तुमच्याकडून. तर सर्जिकल स्ट्राईक झाला आणि मग त्याच्यानंतर सर त्याच्यानंतर आपण आपलं पोस्टिंग तेव्हा नंतर मग बदली झाली ना आपली. हां, माझे ते झाल्यानंतर माझे शेवटचे 2 वर्ष उरले होते. मग मला मनोहर पारेकरांनीच दिल्लीला बोलवलं. तेव्हा विजय पण आम्ही बरोबरच होतो. हो. आणि तो मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स विजय, हो. मी पण होता. आणि भामरे सरांकडे होता. तिथे झालं म्हणजे सगळे जे भारतीय लष्करासाठी, सेनेसाठी सगळे वेपन्स, इक्विपमेंट, आर्म्स, ॲम्युनिशन, क्लोदिंग या सगळ्या गोष्टी मी प्रोक्युअर करायचं. म्हणजे जवळपास 17,000 कोटीचं बजेट होतं माझं. आणि ग्लेशियर वगैरे. तर हे एक बैठं काम म्हटलं तरी चालते. पण सर आर्मीमध्ये पण आता तुमच्या 40 वर्षाच्या ह्या इतक्या मोठ्या करिअरमध्ये तुम्ही खूप स्थित्यंतरं पाहिलीत. म्हणजे आर्मीमध्ये पण कसे बदल होत गेले हळूहळू. तर त्याच्याबद्दल काय सांग. आर्मीमधले बदल जे आहेत होत बरोबर जसं वेळेनुसार बदल होत गेले. फॉर एक्झाम्पल जसं मी सांगितलं आहे 1988-89मध्ये आमचे जवळपास 8 जवान JCO शहीद झाले त्या दरास कारगिलमध्ये. ते कुणाला माहीत नव्हतं. आणि इनफॅक्ट त्यांच्या जे रिलेटिव्ह होते त्यांना त्या बॉडी पण बघायला नाही मिळाल्या. तेव्हा असं कंडिशन नसायची की त्यांच्या घरीच जायचं. तिथल्या तिथेच आम्ही त्यांचं क्रिमेशन करायचं आणि फोटो पाठवून द्यायचो. मग नंतर जॉर्ज फर्नांडिस झाले. त्यांनी मग हे ज्या विमानाने पाठवणं सुरू केलं बॉडीज वगैरे. हे अशा फरक. आणि म्हणजे मध्ये पण फरक पडला, आमच्या फॅसिलिटीमध्ये फरक पडला, वेपन्समध्ये फरक पडला. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कालानुसार चांगल्या होत गेल्या. आणि आता सध्या अशी स्थिती आहे की मी सांगतो 2016मध्ये जेव्हा मी प्रोक्युअरमेंटमध्ये ॲज अ इन्चार्ज होऊन आलो होतो तेव्हा भारताचं एक्सपोर्ट फक्त 135 कोटी होतं. आज जवळपास 32,000 कोटी आहे. वाव. आणि आपलं इम्पोर्ट पण फारच कमी झालं. आणि हे अशा गोष्टीचं आत्मनिर्भर भारत हे सगळ्या. आणि त्यामध्ये जसं आपले पंतप्रधान आहेत पण हे सगळं डिफेन्समध्ये स्टार्ट केलं मनोहर पारेकरांनी. आणि त्याचा जे आत्मनिर्भरतेचा जो जनक म्हणावं लागेल ते मनोहर पारेकर. हो ना. क्या बात आहे. मस्तच. खूपच छान वाटतंय. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सर तुमच्या हृदयाच्या जवळचा असा राहिलेला असा प्रसंग कोणता आहे की ऋतून राहिलेला प्रसंग आपण म्हणतो की तो कधीच आपण विसरू नाही शकत. असे बरेचसे प्रसंग आहेत. पण एक जे आहे त्यामध्ये म्हणजे असे का डिसिजन घेतले. मी जेव्हा कर्नल होतो आणि 1000 लोक माझे 15 पंजाब रेजिमेंट CO कमांडिंग ऑफिसर होतो. तर त्यामध्ये एक दिवस असं झालं की
जम्मूच्या पुढे माझं युनिट पोस्टेड होतं लाईन ऑफ कंट्रोलवर. तर सॅटर्डे संडे वगैरे असेल आणि मी रात्री ऑपरेशन करून आलो होतो आणि झोपलो होतो. तर सकाळी 8:30-1 वाजता सगळेजण जेव्हा माझा एक जो सहायक होता तो आला की साहब गड़बड़ हो गया यहाँ पे, वो जो साधू सिंह है वो हथियार लेके सबको मारने की सोच रहा है. अरे बापरे. मी म्हटलं हे तर म्हणजे आमच्या याच्यात हे खूप नावावर बट्टा जो सिनियर असतो हां. त्याच्यावर डाग एक असा प्रकारचा अशी गोष्ट झाली. तर मग मी तसंच नाईट सूटमध्येच मला थंडी बाहेर असते तसंच चाललो बेअर फूट आणि पाहिला तर तो होता हत्यार घेऊन होता आणि दूर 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 सगळे पूर्ण बटालियन तुमच्या रेजिमेंट मधलाच एक आणि जण हां. आणि निघाला होता. हां तर तो अच्छा. त्याचं साधू सिंगला मी म्हटलं झालं बाकीच्या विचार काय म्हणे नाही तू सुभेदार मेजर आहे त्याला मारायचं आहे आणि तो येत नाही म्हणून तो इथे येऊन बसला की तो लाव नाही तुम्ही अपने आप को मार दूंगा. बापरे. आणि तो सुभेदार मेजरला पण काय झालं असेल व्हॉट एव्हर इज द थिंग पण ही एक मॅनेजमेंट. मग म्हटलं जर असं झालं तर आपलं म्हणजे खतमच म्हणजे आपण कधी स्वतःला माफ करू शकणार नाही. आणि मग म्हटलं त्याला सांगितलं साधू मी यार तुम्हारे पास तसं आप एक पैर आगे मत करो, अगर करोगे तो मैं अपने आप को गोली मार दूंगा. म्हटलं ही एक वेगळीच म्हणजे हो ना. तो जर मेला तरी वेगळा कोणाला मारलं तरी हे म्हणजे चित भीमीवर पडमी बापरे, मेरी असं. बिकटच परिस्थिती तर निर्माण झाली. ही कसं काय मग त्यावेळेस म्हणजे डोकं काम करणं असं जवळपास थांबल्यासारखं म्हणजे इट वॉज टोटल म्हणजे मी विदाऊट म्हणजे थिंकिंग कॅपेबिलिटी केलं. पण ते सिक्स सेन्स किंवा जे तुमचे ट्रेनिंग असतं ते म्हटलं हे जर नाही झालं तर आपल्याला खतम झालं म्हणजे याच्यानंतर आपण जगूच नाही शकणार. आणि त्याला मी म्हटलं नाही मैं आ रहा हूं. तो मी म्हणजे तशाच याच्यात पावलं टाकणं समोर सुरू केली आणि त्यांनी गोळी म्हणजे साहेब मैं अपने को नहीं तुमको मार दूंगा. ओ माय गॉड. म्हटलं ठीक आहे आता हे असापेक्षा इट इज बेटर म्हणून मी चालत राहिलो त्याच्याकडे. तो त्यांनी एम घेतला आणि इतक्यात जवळ आलो असेल आपण नंतर आणि मी चालत राहिलो. आणि त्याचं माझं युनिटमध्ये नाव बरं होतं. लहानपणापासून त्याच युनिटमध्ये वाढलं सगळं मला माहीत होते ते. शेवटी त्यांनी येऊन डोक्याला लावलं आणि अभी आपको नहीं मारूंगा अपने आप अभी मार ही दूंगा. मग त्याला म्हटलं साधू हथियार नीचे रख ते मला आणि शेवटी त्याचं जेव्हा पोचलं त्यांनी खाली हत्यार सोडला आणि पाय पकडले त्यांनी. तर ही एक गोष्ट जी आहे ही माझ्या लाईफमधली अशी म्हणजे न विसरण्यासारखी गोष्ट आहे. बापरे खरंच. माय गॉड. तर पण किती भयंकर घटना असेल ती की तुम्ही स्वतः ठरवलं की जायचं त्याच्यासमोर पण तो. हा म्हणजे तेच की शेवटी असं असतं की आपल्याला शेवटी आपला रिस्पेक्ट आपली इज्जत असं सगळ्यात जास्त मला असं वाटलं की बाकी आपल्या जगण्यापेक्षा आपल्या इज्जतवर जास्त महत्त्व असतं. आणि त्याच्यामुळे जे काय करतो आपण ते याच गोष्टीमध्ये आपली इज्जत कमी झाली नाही पाहिजे ना. आपण सगळे शेतकरी कुटुंबातून आलो आहे. आपले आईवडील हेच शिकवतात की आपली इज्जत आपल्या हातात आहे ती कमी झाली नाही पाहिजे. माय गॉड. पण त्याला काय वाटलं असेल की आपण इतकं ह्याच्याने द्वेषाने उभं तरी पण येतात तेच समोरनं चालत. हां तेच म्हणजे ॲज अ बोथ म्युच्युअल रिस्पेक्ट. त्यालाही शेवटी काय झालं ते मारू शकलाच नाही म्हणजे त्याला असं वाटलं की याला ऑफिसरनं कसं मारू शकतो असं त्याच्या मनात झालं असेल. आणि दुसरं स्वतःलाही मारलं त्याला काय असेल की ठीक आहे आणि सांगत आहे ते आपण ऐकायला पाहिजे. त्याला सगळं आठवलं असेल सर. त्याला सगळं आठवलं असेल की सर शेवटी त्याला असं वाटलं की आपण ऐकायला पाहिजे. समोर त्याच्या डोक्यात ट्रान्सफॉर्मेशनल मोमेंट होता त्याच्या गोळी मारू शकला काही झालं काही होऊ शकलं खरंच. असतं. मी गेलो असतो तोही गेला असता किंवा काय म्हणजे व्हॉट एव्हर इज द थिंग हे सगळं झालं द बेस्ट हे जे जाईल सोल्युशन. आणि मला वाटतं हाच एक हा इन्सिडन्स मी आधी सांगितलं होता आणि हा एक टेस्ट केसमध्ये हाच वापरला आहे मला वाटतं त्यांनी. ओ. आणि सर मी असं पण ऐकलंय की एकदा एका हल्ल्यामध्ये तुम्हाला ॲक्च्युली काडतुसं लागली. हां शापनेरला ते आटीचा बॉम्ब होता तो लागला होता मला. तो कारगिल वॉरच्या वेळेस होता की जे असेच एका अटॅक त्यांना मारायचं हे मिळालं कारण की आपलं कारगिलमध्ये आपण विजय होत होतं हे स्टॉल झालं होतं. मग इकडे प्रेशर इकडे वाढवायचं म्हणजे तिकडे प्रेशर कमी असं चालू होतं. मग माझ्या युनिटला मिळालं की तुम्ही जाऊन हल्ला करा तिथे. तर असं 27 जूनला मला अजून आठवते रात्री आम्ही हल्ला केला. वापस यायच्या वेळेस सूर्य खाली गेला होता पण ते पाकिस्तानच्या दुसऱ्या पोस्ट आम्ही त्यांचे जवळपास 15-20 लोक मारले जास्त असतील काही आठवत नाही. आणि येता येता त्यांनी पाहिलं
की हे जात आहे. आणि जे ऑफिसर असतो त्याच्यावर रेडिओ सेट असतो त्याच्या जेवणाबरोबर, त्याला वाटलं इथे कोणतरी मोठी व्यक्ती आहे. मग तिथे त्यांनी फायर आर्टिलरीचं डायरेक्ट करून माझ्या पाठीवर करणं. आणि इतका आवाज असतो की तुमच्यावर जो बॉम्ब पडतो ना, ते हे जे तुमचे बॉम्ब बिम इथे काही नाही आहे. म्हणजे तुम्ही डिसओरिएंट होता, एवढं जबरदस्त आवाज. आणि आम्ही लपलो होतो नाल्यामध्ये, झुडपं होती, दगड होते. तर एकदा थोड्या वेळ असं झालं की मी पाहिलं की असं एकदम रक्ताचा फवारा उडाला. तर मी म्हटलं की अरे, म्हणजे माझ्या सगळ्यांमध्ये पहिले चेक करो, किसी को लगाय बॉम्ब लगाय, गोली लगी है, देखो कुछ ये है. तो सगळे आपली घाबरून ते म्हणे नाही साहेब कुछ नाही हुआ. म्हणजे जेव्हा सगळे सरदार होते माझे. आणि मग मी पाहिलं की माझ्या तिथे लागली होती. बापरे. फवारा उडी तिथून असा उडत होता. मग म्हटलं एवढं जर राहिलं तर मग आपण आता काही वाचू शकत नाही. पण तरी त्यांनी त्या फायरमधून पगड्या बांधून हे केलं. पण ते सगळं रक्त एवढं होतं की पगडीमध्ये पण. आणि मग तरी त्याच्यातून फायरिंगमधून उचलून घेऊन गेले मला ते. कारण फॉर्च्युनेटली काय झालं नाही. आणि जेव्हा मला सेफ जागी आणलं त्यांनी, तेव्हा ते मला ते म्हणजे असं शुद्ध हरपल्यासारखी होती. आणि मग तेव्हा डॉक्टर आला. त्याला म्हटलं डॉक्टर मेरे पास टाइम कितना है. तर तोंडाने नाही सर आप बच जाओगे. म्हटलं नाही मुझे पता है क्या की. आणि तेव्हा आमचे पे वगैरे खूप कमी असायचे आणि पैसे आमचं काही असं. म्हटलं पण तू सांग माझ्या म्हणजे पत्नीला सांग की तिची FD आहे म्हणजे 10,000 रुपये, त्याला माहीत नाही कुठे आहे. तर सांग. आणि पोरं लहान होते, म्हटलं त्यांना चांगलं शिकवायला सांग. म्हटलं असं नाही की मला वाईट वाटलं की आपण जात आहे, पण तरी ठीक आहे, आपलं काम करत जात आहे. त्याच्यामुळे तिला सांग की चांगलं लीड अ गुड लाईफ. आणि त्याच्यानंतर आय वेंट ऑफ. तर ही एक थँक्स गॉड. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द आय थिंक एंजल कोणीतरी तुम्हाला तुमच्यावरती बरदस्त ठेवून होते कायम, कोणीतरी कायम मदतीला. तेच म्हटलं असं असतं की कुठं ना कुठं एवढ्या याच्यातून वाचणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. खरंच कोणीतरी हात होता देवाचा. नक्कीच. ते म्हणतात ना की आपल्या मराठीतून म्हण आहे, देव तारेला कोण मारे. तर ते मला वाटतं माझ्या बाबतीत तरी खरं झालं आहे. नक्कीच झालं आहे सर, 100%. शीला मॅम, तुमचं माइंडफुल हार्ट टॉक शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू. आणि खरंच मी नशिबाने की आज तुम्ही पण आहात आणि तुमच्याशी पण गप्पा मारता येणार आहेत. प्लेजर इज माइन. येस. तर खूप गोष्टी आहेत ॲक्च्युली तुमच्याशी बोलण्याच्या आणि तुमच्याकडनं समजून घेण्याच्या. पण मला असं वाटतं ही एक गोष्ट सगळ्यांनाच समजून घ्यायला आवडेल तुमच्याकडून की सर कायम ऑपरेशन्समध्ये बिझी असायचे आणि तुम्ही मुलांच्या सोबत होतात, ठिकठिकाणी होतात. तर कसं तुम्ही सगळं मॅनेज केलं आणि कसं ग्रूम केलं मुलांना? इतकं छान मुलं आता ग्रूम झाली आहेत. आणि हाऊ डिड यू मॅनेज ऑल दिस थिंग्स? ॲक्च्युली मला असं वाटतं की आपला जो माइंडसेट असायला पाहिजे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मला नेहमीच वाटायचं की आर्मी ऑफिसर म्हणजे मला त्या लाईफचं मला खूप अट्रॅक्शन होतं. आणि मी लहानपणापासून ते कॅप्टन दीप वगैरे जर तुम्हाला माहिती असेल तर आमच्या वेळेला होते ते कॅप्टन दीप. कॅरेक्टर होते कॅप्टन दीप आर्मी ऑफिसर. तर त्यांची पुस्तकं वाचत मी लहानाची मोठी झालेले. त्यामुळे त्या लाईफबद्दल एक अट्रॅक्शन होतं. त्यामुळं असं माइंड माझं तसं हे झालं होतं. आय वॉज रेडी फॉर दॅट. आणि त्यानंतर लग्न झालं. आणि पण ऑफकोर्स कॅप्टन दीपचं जे लाईफ होतं तसं नाही आहे रिअल लाईफमध्ये. खूप सारे हे आहे. तर मला असं वाटतं देव त्यासोबत ज्या काही परिस्थिती आहेत म्हणजे मी पण बऱ्याच मला म्हणायला म्हणजे हे आहे ॲक्सेप्ट करायला पाहिजे की मला थोडंसं एक्स्ट्रा म्हणजे ह्यांचं लाईफ पण खूप खूप जास्त हे राहिलं आहे, टफ राहिलं आहे. इन्फंट्रियन्सचं तसं पण असतं आणि ह्यांचं एक्सेप्शनली टफ राहिलं आहे. त्यामुळं मग मला पण करावंच लागलं ऑफकोर्स. आणि मला असं कधीच नाही वाटलं की काही प्रॉब्लेम आला आहे म्हणून. कदाचित देव तशी तुम्हाला शक्ती देतो त्यासोबत. जर तुमचा माइंडसेट तसा असेल तर ॲक्सेप्ट करायचं तर तुम्हाला देव शक्ती देतोच. आणि त्याप्रमाणे आपोआप होत गेलं. आणि म्हणजे मला असं काही वाटत नाही की खूप एक्सेप्शनल काय केलं. माझ्या जागी दुसरं कोणीही असतं तरी ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज नक्कीच चांगल्या निभावल्या असत्या. आणि माझी ॲज हिज वाईफ माझी ही ड्युटी पण आहे. तर ते मला असं वाटतं. तर मला म्हणजे आय डोंट फील ग्रेट की मी काहीतरी एक्सेप्शनल काय केलंय म्हणून. आणि तुमचं स्वतःचं पॅशन काय आहे?
माझं ॲक्च्युली मला म्हणजे आमच्या आर्मीमध्ये इट्स अ वंडरफुल ऑर्गनायझेशन. मी सांगते बरोबर. ना, हां. नथिंग लाईक इट. हां. म्हणजे विथ ऑल दिस थिंग ना, की म्हणजे इतकं माझं टफ लाईफ गेलं म्हटलं असं म्हटलं तरी चालेल. पण मला असं कोणी विचारलं की नेक्स्ट जन्म तुम्हाला कुठले आहे, तर मला नक्कीच आवडेल पुन्हा हेच लाईफ जगायला आवडेल मला. क्या बात आहे. म्हणजे बिंग अन वाईफ ऑफ अन आर्मी हां, ऑफिसर माझं तुम्हाला अनेक गोष्टी एकत्र येऊन वाईव्हजना पण एकत्र येऊन अनेक गोष्टी तुम्हाला करायला मिळायच्या. हां. आणि तेच म्हणजे आमच्या इथं याच्यामध्ये आमच्या आर्मीच्या स्ट्रक्चरमध्ये आवा म्हणून असं आर्मी वाईज वेलफेअर अच्छा. असोसिएशन. तर त्यात वेगळे हे असतात, म्हणजे तुम्हाला टास्क दिलेले असतात आणि ते करतात. तर मला ॲक्च्युली एन्व्हायरमेंट रिलेटेड इश्यूजमध्ये खूप इंटरेस्ट ओके. आधीपासून होता आणि मी तसे ते कोर्सेस पण केलेले होते आणि मला मला खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं. मला काम करायचा चान्स मिळाला. म्हणजे बेसिकली रेन वॉटर हार्वेस्ट त्यामध्ये मी काम केलंय. अरे वा, आणि म्हणजे खूप छान काम झालं माझं. किती छान. म्हणजे आम्ही जम्मूच्या आसपास पोस्टेड होते. त्यावेळेला मला असं कळलं की आमच्या जे अगदी बॉर्डर एरियाजमध्ये ट्रूप्स आहेत त्यांना पाण्याचा फार प्रॉब्लेम आहे आणि तिथे म्हणजे नॅचरल स्प्रिंग होते. तर ते आधी 12 महिने राहायचे, पण नंतर ते आटायला लागले. बरोबर. तर मग मी तिथे मग यांना म्हटलं की काही करू शकते का मी तिथे. तर ते केलं आणि मला खूप सांगायला हे वाटतं की ते मी आय कुड रिवाईव्ह देम आणि अरे वा. आणि आतापर्यंत पण ते जिवंत आहेत झरे. हो? हो. आणि बात त्यामुळे आहे. आमच्या ट्रूप्सचे म्हणजे पाण्याचा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ते एक आणि नंतर मग दिल्लीला होते. तर त्यावेळेला पण खूप छान म्हणजे आधीच कोणीतरी ते स्ट्रक्चर्स तयार करून ठेवले असतील, पण काळाच्या ओघात ते जंगल वाढलेलं आहे, ते सगळं झालं. तर मी ते सगळे ट्रेस केले आणि टोटल 79 स्ट्रक्चर्स होते रूफटॉप रेन वॉटरचे. तर ते मी सगळे रिवाईव्ह केले. तर म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या 2 गोष्टी मला मेन्शन कराव्याशा वाटतात. हो. तर अशा ते तर माझं बऱ्याच पॅशन तुम्ही होतं. हे केले असतील. आणि बाकी इतर केलं, पण ह्या 2 मेजर मला म्हणजे खूप सॅटिस्फॅक्शन देणाऱ्या त्या गोष्टी झाल्यात. आणि तुम्ही मगाचपासून म्हणताय की इट वॉज अ क्वाईट अ टफ लाईफ. येस. तर त्याच्यातलं सगळ्यात मोठा टफ सिच्युएशन काय होतं आणि तुम्ही कसं सांभाळलं स्वतःला आणि सगळ्या हे फॅमिलीला? ॲक्च्युली त्यावेळेला द्रासचं मी मेन्शन करेल. ही 88 आहे ना, 87, 88, 88. 88 मध्ये त्यावेळेस माझी मोठी मुलगी 3 वर्षाची आणि धाकटी मुलगी 1.5 वर्षाची होती. तर त्याला द्रास म्हणजे सेकंड कोल्डेस्ट प्लेस इन द वर्ल्ड ते आहे. आणि त्यावेळेला अचानकच काही प्रॉब्लेम सुरू झाले इंडिया पाकिस्तान. तर ह्यांना जावं लागलं पोस्टवर. तिथल्या पोस्टवर म्हणजे -40-50 ऑल द टाईम असायचं असल्या ठिकाणी. त्या एवढं कम्युनिकेशन वगैरे नव्हतं. त्यांचे ते आर्मी फोन वगैरे होते, त्यावरनंच कॉन्टॅक्ट व्हायचा. तर तिथं जाऊन यांनी म्हणजे व्हॉलंटिअर्ड आणि वेट देअर. तर त्यावेळेला आम्ही म्हणजे काय द्रास म्हणजे तिथं जेव्हा समर वॅकेशन्स असायच्या, तर त्यावेळेला 1-2 महिन्यासाठी फॅमिलीजना अलाउ करायचे. तर तसे मी गेले होते माझ्या अच्छा. मुलीला घेऊन, म्हणजे मुलींना घेऊन 1.5 वर्ष आणि 3 वर्ष वय. ओके. आणि मी गेले आणि त्यानंतर हा प्रॉब्लेम सुरू झाला. आणि मग एका दिवशी हे गेले तिथं पोस्टवरती आणि त्यानंतर मी त्यांना 1.5 वर्षांनी बघितलं. आणि ती पण सिच्युएशन अशी होती रे. कारण मग नंतर मग मी खालीच आम्हाला थांबवलं. मी आणि आमच्यासोबत आणखी 1-2 फॅमिलीज होत्या. तर आम्ही खालीच होतो, म्हणजे हे पोस्ट बरोबर होतं बेसमध्ये. तर तिथे म्हणजे असं फोन कॉल्स वगैरे व्हायचे आणि फार तिथलं जे सिच्युएशनमध्ये होते फार वाईट होतं. म्हणजे 100 मीटर्स अहेड आणि थोडंसं उंचावरती पाकिस्तानी बसलेले असले, बंकरमध्ये हे बसलेले. म्हणजे त्यांना तिथनं मूव्ह करता येत नव्हतं. आणि फायनली आम्हाला परत जायचं ठरलं. तर त्यावेळेला जस्ट फोनवर बोलून की बघच डे टाईममध्ये अजिबातच मुवमेंट करता येत नव्हती. म्हणजे मला भेटायला वगैरे खाली येणं प्रश्नच होता. आणि ते दिवस रात्र म्हणजे फायरिंग चालायची. वी लॉस्ट 11 मेन देअर दॅट टाईम. तर ते झालं आणि मुख्य म्हणजे त्यात झालं असं की मी असेपर्यंत 4 कॅज्युअल्टीज झाल्या होत्या. आणि मग तिथून वरून खाली यायच्या डेड बॉडीज. त्या 4 डेड बॉडीज आणि आमचं म्हणजे सिक ट्रूप्स 100% सिक ट्रूप्स आहेत. तर ते आमचं युनिट. तर त्यांच्यामध्ये मग लेडीज पण जातात याला.
हां तर मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले 4 फ्युनरल्स मी अटेंड केलेले खाली आलेल्या त्या पोस्टवर आणि त्या सिच्युएशनमध्ये मला जावं लागलं परत, म्हणजे यांच्याशी नुसतं बोलून. कारण ज्यांना माहिती नव्हतं, बाकी लेडीज ज्या नव्हत्या तिथे, हां. त्यांच्यासाठी ठीक होतं, म्हणजे इग्नोरन्स इज ब्लिस. पण मला Correct. माहिती होतं. Correct. तर तो काळ माझा 1.5 वर्षाचा, तो भयंकर मला टफ गेला. हो ना. कारण मला वाटत होतं की म्हणजे पोस्टमन दिसला तरी मला भीती वाटायची की काय, फोनवर बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता तो. खरंच. म्हणजे पोस्टमनच केव्हा तरी लेटर घेऊन यायचं महिन्यातून एखाद्या वेळेला. पण पोस्टमन दिसला की धपकन व्हायचं की काय न्यूज आहे असं. कारण मी डोळ्याने बघितलं होतं. खरंच. ते 1.5 वर्ष माझ्यासाठी खूप टफ केलं. खूप टफ होतं. आणि त्यानंतर मला सगळं वाटलं की नाही, एव्हरीथिंग इज म्हणजे बेड ऑफ रोजेस म्हणतात ना, कम्पेअर टू दोज डेज. मग त्यानंतर मला ठीक वाटलं. आय मीन ठीक वाटलं मीन्स लाईफ बाकी मला त्या एका मोठ्या झटक्यानंतर बाकी लाईफ मला ज्या काही चॅलेंजेस येत गेले, मला वाटलं nothing. त्याच्या इतकं मोठं चॅलेंज त्याच्या तुम्हाला इतकं दुसरं मोठं, नाही हां. वाटलं. कारण मी तेच म्हणते की देव आहे पाठीशी, असं मला खूप स्ट्रॉंगली वाटलं. जे गेले बिचारे त्यांच्या पाठीशी देव नव्हता असं नाही, पण तेवढं त्यांचं विधी तेवढंच होतं. बरोबर. पण म्हणजे त्या सिच्युएशनमधून हे परत आले, तर त्यावेळेला मी प्रॉमिस केलं होतं देवाला की तेव्हा मी तुला कधीच काहीच मागणार नाही. बस म्हणजे जेव्हा ह्यांना परत यायचं, बस एकदा परत येऊ दे, मग मी कधीच काहीच मागणार नाही तुम्हाला. वाव. ते असं. पण तुमच्या दोघांशी बोलताना तुमची पॉझिटिव्हिटी आणि दोघांची पण एम्पथी एवढी रिफ्लेक्ट होते ना, की तुम्ही दोघांनी तुमच्या त्या इवन पंजाब 15 कोरच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही मी ऐकल्यात त्या स्टोरीज की खूप छान असं वातावरण तुम्ही कॉन्स्टंट ठेवलंय दोघांनी, आणि त्याच्यामुळे हे सगळं असं व्यवस्थित सगळं हळूहळू सगळं छान असं होत गेलं. हो, मला असं वाटतं ते होतं. म्हणजे हे असले एक्सपिरियन्सेस राहिले आहेत लाईफमध्ये, त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टींचे पण खूप व्हॅल्यू खरंच. तुम्ही करता. जे दिलं देवाने, देवाच्या कृपेने आज या ह्या- रँकपर्यंत इथपर्यंत खरंच. आले. म्हटलं ठीक आहे, देवाची कृपा आहेच आपल्यावरती. आणि दोन्ही मुली काय करतात? माझी मोठी मुलगी आर्मीत आहे, ते अच्छा. डॉक्टर आहे. अच्छा, ती पण हां. आणि धाकटी माझी कॉर्पोरेटमध्ये आहे. बरं. हां. काय कॉर्पोरेट मध्ये? कॉर्पोरेटमध्ये ती रिस्क मॅनेजर, शी इज रिस्क wow. मॅनेजर, अर्न्स्ट अँड यंग. अरे वा. राईट नाव शी इज वर्किंग फ्रॉम होम. 2 मुली ना, आणि तुम्ही? हां, 2. खूप छान वाटलं मॅम ऐकून, आणि थँक्यू सो मच तुम्ही जॉईन होऊ शकलात आज आमच्या या टॉक शो मध्ये. थँक्स अ लॉट. यू आर मोस्ट वेलकम. इनफॅक्ट मागे सर. तू विचारलं होतंस मला की काय ते तो युद्धाचा प्रसंग होता हो, जिथे हो. लागलं. तर शी हॅज सीन दॅट. मग तिचे बरेच ते म्हणजे आहे की नाही असं. हो ना. तर तेव्हा तिचे एक्सपिरियन्सेस खूप चांगले होते. ते शी कॅन टेल तिथे. हो, म्हणजे सर जेव्हा या परिस्थितीतनं जात होते की त्यांना कारगिलला. ऍक्च्युली कारगिलच्या ह्याच्यामधनं वाचले, म्हणजे असं हां, म्हणू शकतो हो, आपण की वाचलेच. अगदी थोडक्यात बचावले असं. हो. तर कसं ते म्हणजे त्यावेळेला सुद्धा मी तिथे होते. म्हणजे हां. पुन्हा अगेन मुलींच्या सुट्ट्या लागल्या की मी जायच्या अगेन. ही वॉज इन फील्ड. आणि कारगिलच्या वेळेला त्यावेळेला म्हणजे मी जेव्हा गेले, तर मग आमच्या फॅमिलीज पण येतात, म्हणजे सोल्जर्सच्या फॅमिलीज वगैरे. तेवढ्या दिवसात मुलांच्या सुट्ट्या असतात, तर मग सगळे येतात. हां. तर आमचं गेट टुगेदर वगैरे नेहमीच होत असतं. तर मग आमच्या युनिटच्या समोरून ते टँक्स वगैरे जात होते, तर तेव्हाच मला वाटलं, म्हटलं काहीतरी गडबड आहे. म्हणजे आमच्या रस्त्याला लागूनच आमचं युनिट होतं. नंतर यांनी सांगितलं, हा थोडा प्रॉब्लेम होत आहे थोडासा, बहुतेक काहीतरी त्यामुळे हे टँक्स वगैरे जातात, असं त्यांना जेवढं काही सांगता येत नाही. तर त्यावेळेला मग नंतर ऑर्डर आला की सगळ्या फॅमिलीजना परत पाठवायचं. तर दॅट टाईम ही वॉज कमांडिंग ऑफिसरची वाईफ. म्हणजे कमांडिंग ऑफिसर म्हणजे असं असतं की आई आणि बाप नसले सगळे वडील. कमांडिंग ऑफिसर मीन्स वडील सगळ्यांचे, त्या टाईपचा. पॅरेंटिंग करावं लागतं. हां, पॅरेंटिंग करायला लागतं. तर मी मग सगळ्या लेडीजना बोलवलं आणि त्यांना मग सांगितलं की आता काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे, जरा लढाई वगैरे सुरू होऊ शकते, तर तुम्हाला जावं लागेल. तर मग त्या लेडीज मग रडणं बिडणं हे ते. Naturally. मग दिल्लीला मी नेहमीच होते, असं नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी सेपरेटेड मी राहिले. सेपरेटेड मीन्स जे फील्डमध्ये ऑफिसर्स असतात त्यांना हां. राहायसाठी पण ते सेपरेटेड फॅमिली अकोमोडेशन असतात. तर Okay, देवळाली, पुणे, दिल्ली असं. अच्छा. तर त्यावेळेला मी दिल्लीला होते. दिल्लीला परत माझ्या मुली स्कूलमध्ये होत्या.
तर मी परत आले आणि जस्ट दुसऱ्या दिवशी असं दारावर बेल वाजली. मी आज आले आणि आज रात्री आले आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी असं तुळशीला दिवा लावायला दिवा घेऊन निघाले तर बेल वाजली आणि दारात आमचा जवान उभा होता. तर म्हटलं अरे आप कैसे अभी? तर बोलते साप को गोली लगी है. म्हटलं एकदम त्याने मला एकदम बॉम्बच टाकला. बापरे. साप को गोली लगी आहे. तर मग मला म्हटलं म्हणजे आतापर्यंत ज्यांच्यासोबत इतके वर्ष राहिल्यानंतर मला हे कळलं की ते अननेसेसरी ॲडव्हेंचर करायला जात नाही ना आपल्या लोकांचा एक म्हणजे मला खूपच स्ट्रॉंग बिलीफ होता की सगळ्या सिच्युएशनमध्ये असून सुद्धा ना यांना काही होऊ शकत नाही अशासारखं आणि यांच्यासोबत आणि यांचे. तर साप को गोली लगी. मग मी त्याला म्हटलं तू एक मिनिट आत ये. मी जाऊन सोफ्यावर बसली आणि त्याला म्हटलं अभी बताओ ठीक से किसको गोली लगी है? तो अपने साप को गोली लगी है. म्हटलं साप निमोर को साप को गोली लगी आहे. तर म्हणा हां तर सीओ साप को गोली लगी आहे. म्हणजे आय जस्ट वॉन्टेड टू मेक शुअर की काही चूक तर नाही आहे. तो म्हणला की हां साप को गोली लगी आहे. तर मग म्हटलं ठीक आहे. सरप्रायझिंगली मला असं हे नाही झालं की हातपाय गळून जाते म्हणतात वगैरे तसं आय डोंट नो. ओके. ते पुन्हा देवच तुम्हाला शक्ती देतो. त्यावेळेला हे PCU बूथ वगैरे होते. तर आमच्या घरासमोरच शॉपिंग सेंटर होतं. तर मी त्याला म्हटलं अच्छा आप रुको आमच्या मागे राहायची सोय होती तिथं आप बैठो मी अभी आती हूँ. मग मी गेले समोरच्या बूथवरती. आमचे SM साहेब म्हणजे सोल्जर्समधले सगळे सिनियर मोस्ट SM. तर मी त्यांना फोन केला आणि त्यांना विचारलं की SM साहब मुझे बताओ कि क्या हुआ साहब? तर तो म्हणला की वो कोई नहीं मेम साहब. वो त्यांनी असं आहे का कोई नहीं मेम साहब थोड़ा सा इंजुरी हुआ है साहब कोई नहीं तुसी फिक्र मत करो साहब ठीक ठाक है. म्हटलं नहीं साहब मुझे ठीक ठीक बताओ जो भी है आप मुझे बताओ जिस सिचुएशन में साहब है आप मुझे बताओ. मग त्यांनी सांगितलं साहब को गोली लगी है छाती में. तो म्हटलं ठीक है साहब मैं आती हूँ. तर नाही नाही मेम साहब म्हटलं नाही मैं आ जाती हूँ. तर तेव्हाच आमचे फ्रेंड मला भेटायला आले होते. ते जस्ट घरी पोचले पण नव्हते. मग मी थोड्या वाट पाहिली कारण त्यावेळेला मोबाईल वगैरे तर नव्हते. ते घरी पोचले आणि त्यांना फोन केला मी. म्हटलं मला ना लगेचच म्हटलं असं असं झालंय आणि मला लगेच जायचं आहे. तर त्या म्हटलं मला याचे हे पाहिजे तिकीट बुकिंग प्लेनचं. त्यावेळेला प्लेनने ट्रॅव्हल करणं म्हणजे आमच्या फौजींसाठी इट वॉज म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. तर मग त्यांनी सांगितलं की मी समोर का आप अकेले चले जाओ बच्चों को इधर रहने दो हमारे पास. म्हटलं नाही मुलांनी ह्या वेळेला त्यांना भेटणं जरुरी आहे. ज्या पण सिच्युएशनमध्ये असेल म्हटलं मी घेऊन जाईल. तर मग इट विल बी व्हेरी एक्सपेन्सिव्ह. म्हटलं ठीक आहे काही बात नाही. तर त्यांनी मग माझे तिकीट बुक केले आणि मी निघाले तिथनं. आमच्या प्लेनमध्ये त्यावेळेस ती फेमस नव्हती पण जस्ट फॅमिलियर फेस होता बरखा दत्तचं क्रू कारगिलकडे जात असेल त्यावेळेला. मला असं वाटलं गेलं असं पाहिल्यासारखं वाटतं म्हणून न्यूजमध्ये वगैरे दिसायची कधीतरी कव्हर करण्यासाठी ती जात होती कारगिलला. दॅट वॉज हर फ्लाईट टू फेम म्हणायला पाहिजे. तर म्हटलं तिला जर माहिती असतं की मी अशा आर्मी ऑफिसरची वाईफ इथे बसली आहे तरी लगेच माझा इट वुड हॅव बीन माय म्हणजे फर्स्ट इंटरव्ह्यू राहिला असं कारगिलचा तो. पण मग आम्ही गेलो आणि नंतर देवाच्या कृपेने ते म्हणजे मग नंतर ठरवलं यांनी की यांचं तर म्हणजे ती जी इंजुरी होती खूप हे होती जस्ट हार्टपासून जस्ट द स्प्लिंटर्स वर लॉस्ड इन म्हणजे 1.2 सेंटीमीटर्स अवे फ्रॉम द हार्ट. आणि पूर्ण ते त्यांचं ते लंग होतं एक लंग बिलकुल एकदम कोलॅप्स झालेलं होतं. इट वॉजंट विजिबल ॲट ऑल इन एक्सरे. म्हणजे पूर्ण गेलेलं होतं. इट वॉज सीन म्हणजे एक्सरे दिसत नव्हतं अजिबात. पूर्ण म्हणजे लंग कट करून ते गेलेलं. तर मग ते आमचे एक आर्मी कमांडरचे सिनियर मोस्ट त्यावेळेस ते आलेले होते. मग त्यांनी ठरवलं की इमिजिएटली यांना दिल्लीला पाठवायचं. तर मग डॉक्टरांनी मग मला विचारलं की कबले. म्हटलं अभी आप बोलो अभी ले जाते वी कॅन शिफ्ट हिम टू दिल्ली RR हॉस्पिटल. बरोबर. तर ते मला रिझर्वेशन म्हटलं वो फिक्र मत करो मैं कर लूँगी. मग आमच्या SM साहेबांना मी बोलावलं म्हटलं साहेब अभी निकलना है हमें दिल्ली. तर कोई नाही आमच्या म्हणजे तगडे असतात ते म्हणजे तुझी फिकर मत करो साहेब अभी हो जाएगा. त्यामुळे फटाफट ते जी काय नेक्स्ट अवेलेबल ट्रेन होती
त्याचं सगळी सोय केली आणि म्हणजे ती ट्रेन थांबवली. अच्छा. आणि त्यावेळेला कुणी सुद्धा एक चकार शब्द काढला नाही. म्हणजे आम्ही व्हीलचेअरवर टाकून मग काही हे मध्ये घेऊन गेलो आणि लोक खूपच कोऑपरेट केलं त्यांनी, जेव्हा त्यांना हो ना? माहिती झालं. थांबवली ती आणि नंतर मग आम्ही दिल्ली RRला आलो आणि त्यांनी इमिजिएटली नेक्स्ट डेच त्यांनी ऑपरेशन ठेवलं. म्हणजे इट वॉज व्हेरी क्लोज टू द हार्ट. तर मग ते ऑपरेशन झालं. आणि एक मी मिस केलं सांगायचं म्हणजे, आमच्या जवानांचं सांगायचं म्हणजे, जेव्हा त्यांना लागलं त्या पोस्टवरती ना, जेव्हा इंजुरी झाली तेव्हा असं म्हणजे सुरुवातीला ना कळलंच नाही काय होतंय. असा एकदम तो फवारा असा रक्ताचा उडालेला होता. त्यांना वाटलं कुणाचं झालंय. ते इमिजिएटली असं वाटतं, खूप हे झाल्यानंतर कळत नाही थोडा वेळ ना. मग तर मनाला लक्षात की आपलंच आहे. तर ह्यांना मग उचलून लोकांनी गाडीमध्ये टाकलं आणि जसं गाडीमध्ये टाकलं तसं इमिजिएटली त्या बॉनेटवरती बॉम्ब येऊन पडलेला. आणि मग तिथून पुन्हा मग त्यांना काढलं, दुसऱ्या गाडीत टाकलं आणि ती गाडी थांबायची नाही, कारण एकदम समोर ते हे होते ना, एकदम ते सी जवळच. तर गाडीमध्ये टाकून इमिजिएटली मूव्ह करत होते, कारण थांबवता येत नव्हती गाडी. तर आमचे ज्यांचे सिक्युरिटीचे जे लोक होते ना, तर अक्षरशः मूवीमध्ये जे स्टंट दाखवतात ना, ते गाडीला पकडून असं मागून पकडून ते जातात, खूप दूरवर ओढल्या जातात. तशासारखं ना, जिथपर्यंत आडोसा आला नाही तोपर्यंत त्यांनी सोडलं नाही गाडी. तर म्हणजे गाडीला असं करून ते राहिले. मग त्यांनी आपली पगडी वगैरे काढून ती बांधली रक्तस्राव थांबायसाठी. आणि तसं करून त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये अखनूरला आणलं. मग अखनूर मग दिल्लीला. मग दुसऱ्या दिवशी त्यांचं ते काढले स्प्लिंटर आणि मला डॉक्टरांनी दाखवलं की दिस इज द कल्प्रिट. आणि मला नंतर मग 6 months नंतर त्यांना शेप 1 करतात, म्हणजे पुन्हा नाव फिट टू कमांड. अच्छा. तर याच्यासाठी मग त्यांना ऑप्शन दिलं होतं की म्हणजे दिल्लीमध्ये पण पोस्टिंग मिळू शकते तुम्हाला. पण हे म्हणाले की नाही, आय वुड लाईक टू गो बॅक टू माय युनिट. तर मग हे पुन्हा कमांड करायला गेले. त्यावेळेस डॉक्टरने मला सांगितलं की तुम्ही लाईफमध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या असतील. म्हणजे जेव्हा म्हणजे जे साईन करत होते, म्हणजे आज मी साईन करतो यांचं शेप 1 म्हणतात त्याला, शेप 1 फिट टू कमांड. हे साईन करतोय कारण देवाची कृपा आहे तुमच्यावर, मी हे का म्हणतोय की काय म्हणाले की जे लंग जे कट केलं तर म्हणजे इट टूक सेफेस्ट पॉसिबल वे, कारण इतके इंट्रिकेट हे असतं. म्हणतात की झालं ते वुड हॅव बीन ऑन व्हेंटिलेटर फॉर हिज लाईफ, एंटायर लाईफ. आणि अगेन इट वॉज व्हेरी क्लोज टू द हार्ट. अँड वन मोर थिंग, इट वॉज लॉज इन फ्रेनिक नाव. जर ती तुटली असती तर म्हणजे त्यामुळं त्यांना व्हेंटिलेटर राहावं लागलं असतं फॉर ब्रीदिंग. आणि ती तुटली नाही, ब्रूज झाली होती. म्हणजे त्यात इट वॉज लॉज इन दॅट नाव. तर काहीतरी तुम्ही चांगले काम केले आहेत, देव तुमच्या पाठीशी आहे. तर ते त्यांनी सांगितलं. त्यावेळेस मला वाटलं की माझ्या पायातली शक्ती गेली होती म्हणून. म्हटलं बापरे, देवाची किती मोठी कृपा आहे आपल्यावरती. ते असले हो गेले. कमाल आहे तुमची, खरंच कमाल आहे की तुम्ही म्हणजे ही ठीक आहे. आम्हाला एक शौर्यगाथा दिसते समोर, पण त्याच्या पाठीमागे पण अशीच दुसरी शौर्यगाथा असते है ना. आणि आणखी मला एक ऍड करायला आवडेल. कारगिलमध्ये खूप कॅज्युअलिटीज झाल्या आमच्या इन्फंट्रीवाल्यांच्या, तर खूपच कॅज्युअलिटीज झाल्या. यंग मुलं गेलेत. ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये होत दिल्लीला मी पाहिलं, यंग या साईडला एक लेफ्टनंट पडलेला, ज्याचे पाय कट झालेले पूर्ण याच्यामध्ये, माइन्समध्ये हात गेलेले, हे गेलेले असे ना, असे लोक खूप झाले. पण आमचे जे एक युनिट होतं तर म्हणजे आमचा सिरियस कॅज्युअलिटी, फेटल कॅज्युअलिटी आमची एकही नव्हती. म्हणजे छोट्या मोठ्या अशा झालेल्या, म्हणजे बिलकुल पूर्ण त्या याच्यामध्ये होते, वर्षावात होते अक्षरशः, त्या बॉम्ब्सच्या वर्षावात असून बहुतेक आमचा तोही पण एक रेकॉर्ड असावा कदाचित कारगिलमध्ये. तर सगळ्यांची भावना होती की पुरे युनिट का साहबने अपने ऊपर लिया, अशी त्या ट्रूप्सची भावना होती. ते सगळं सरांना एक असं त्यांना वाटत होतं. ऍक्च्युअली आमच्यात ना खूप, आता हे न्यूजमध्ये काय येतं काय ना, आमच्यामध्ये खूप छान असतं बॉन्डिंग ना, खूप म्हणजे एकमेकांसाठी अक्षरशः जीव खरंच देण्याची तयारी असते. तर शीला मॅम, थँक्यू सो मच. आणि खरंच आम्हाला तुमच्याकडनं जी माहिती कळली आहे, समजली आहे की तुमची पण एक जी शौर्यगाथा आहे ह्याच्या पाठीमागची, ती खूप
महत्त्वाची आहे खरं तर. आणि आज थोडंफार कळलं आम्हाला त्याच्यामुळे, तुमच्यामुळे त्याच्यातलं. खरं तर हा वेळ कमी आहे तसा आपल्याला मिळालेला, पण ॲटलिस्ट काहीतरी थोडंसं समजू शकलं. थँक्यू सो मच. तुम्ही पण जॉईन झाला आहेत आज आम्हाला आणि त्या छान छान सांगताय खूप महत्त्वाच्या गोष्टी. तर सर, मला आणि आम्हाला सगळ्यांना आता हे जाणून घ्यायला आवडेल की तुमचे जे क्लासमेट्स होते की जे तुमच्यासोबत आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जॉईन झाले असतील, तर त्यांचे निकनेम्स आणि त्या शाळेतल्या थोड्याशा गोष्टी आणि म्हणजे तुमच्या युनिटमध्ये पण त्याच्यातले कोणी होते का? पंजाब रेजिमेंटमध्ये पण त्याच्यातले कोणी होते का? आणि तुम्ही कुठे म्हणजे क्रॉस झालात का तुमच्या ह्या पूर्ण सगळ्या ह्या तुमच्या लाईफमध्ये, डिफेन्समधल्या ह्या कारकिर्दीमध्ये? आणि कसं होतं मग ते तुमचं? काय असतं की शाळेचं जे असते ते फॉर्मेटिव्ह एज असतं. आम्ही जसं सांगितलं की 9 वर्ष असं असतं, म्हणजे 9 वर्षात आजकाल मुलांना हार्डली नाही, तेव्हापासून आम्ही बरोबर असतो. हां. आणि ते एक बॉन्डिंग होतं. आणि ते बरंच असं की वन फॉर ऑल फॉर वन जे म्हणतो आपण. हां. मी एक शाळेतली गोष्ट सांगतो की 10व्या वर्गात आम्ही बंकिंग करायचं. समजा स्कूलमधून आम्हाला अलाउड नसायचं, तर पिक्चर्स वगैरे पाहायला ते एक असं वाटायचं की इट इज अ मॅच्युइझम, की अरे हे खूप हे आहेत, बंक करून जातात ना. ते ज्युनियर्सला वाटतं रे किती ग्रेट माणसं. तर आम्ही आमचा क्लास जवळपास पूर्ण बंकिंग करून गेलो. बरं. आणि एक तेव्हा ते मराठी पिक्चरला गेलो होतो. मला नाव अजून आठवतं, बायानं नवरे सांभाळा म्हणून एक पिक्चर होता. तर तो बघितला आणि आमचं त्या दिवशी जे राऊंडवाले टीचर होते त्यांनी पकडलं सगळ्यांना की हे. अच्छा. आणि मग आम्हाला दुसऱ्या दिवशी बोलवलं, तुम्ही सगळे कोण तुमचे रिंग लीडर्स आहे, म्हणजे कुणी सांगितलं तुम्हाला जायला तर त्यांचं नाव सांगा, तर तुम्हाला नाही तर तुम्हाला सगळे स्कूलमधून बाहेर काढतात. तर मी तुम्हाला हे सांगितलं, आमची जी बॉन्डिंग होतं हो. ते प्रत्येकाला सेपरेट बसून कोणीच कोणाचं नाव सांगितलं नाही. वाव. म्हणजे तेव्हा असं वाटलं बाहेर जर गेलं तरी बरं, पण हे आपल्या मित्राला फसफशीत धोक्यात टाकायचं नाही. म्हणजे ही एक मला आठवते वेगळं स्कूलमधली जी बॉन्डिंग आहे. आणि तीच बॉन्डिंग जसं मी सांगितलं Yes. पुढे होत गेली. येस. जसं NDA, IMA पण ती बॉन्डिंग असते की ते आम्ही लहानपणी शिकलो ते कधीच विसरत नाही. आणि अशा जसं मी सांगितलं आता जसं विजय हो. त्याचे पूर्ण फॅमिलीच होते. माझ्यापेक्षा एक क्लास ज्युनियर किशोर होता, हो. सगळ्यात मोठा भाऊ. त्याच्यापेक्षा लहान नाना होता आणि विजय खूप लहान होता आम्ही जेव्हा स्कूलमध्ये. बरोबर. म्हणजे पण तुम्ही विचारलं की परत कधी मिळालं, की आम्ही जेव्हा आमचं असं एक स्ट्रॉंग ग्रुप आहे आमच्या स्कूलचा, की सांगितलं तसं आमचं सिनियर जसं सांगितलं राकेश भूषण आहे. हो. तर मी बऱ्याच दिवसांनी त्याला भेटलो मुंबईला. हां. ही केम आणि बरं आमच्यावर टाईम स्पेंड केला, सगळ्या जुन्या गोष्टी सांगितल्या. किंवा एअर चीफ मार्शल आहेत ते आमचे स्कूलचे होते, तर ते इथेच आहेत. आणि ते भेटतात यांनी, किंवा मी माझ्या ज्युनियर्सला भेटलो तर त्याच यांनी प्रेमाने भेटतो जेव्हा आम्ही जसं आमच्या स्कूलमध्ये बॅचेसना जसं. भेटतो. तर ते बॉन्डिंग, आणि कोणाला सांगितलं रे मी सैनिक स्कूलचं आहे, अजिंक्यन म्हणतो आम्ही आमच्या हो. स्कूलला. अजिंक्यन्स. अजिंक्यन म्हटलं की ते बॉन्डिंग एकदम वेगळं होतं. मग बरोबर. त्यामध्ये असे बॅचेस वयाचा हे राहत नाही. आणि कोणाला हेल्प असले तर 99% ते हेल्प केल्या जाते. तर हे एक अशी बॉन्डिंग, आणि ती परत लाईफमध्ये चालूच आहे आणि चालूच राहील असं. येस येस येस. दॅट्स ट्रू. क्या बात आहे. मला माहिती आहे की सैनिक स्कूल म्हणल्यानंतर ते जे बॉन्डिंग आहे ते मी स्वतः अनुभवलं आहे. आणि येस. आणि ते तर नक्कीच सर. पण काही निकनेम्स मला जाणून घ्यायला आवडतील. मला माहिती आहे की स्कूलमध्ये खऱ्या नावाने कोणीच कोणाला बोलवत नाही. हां, करेक्ट. तर प्रत्येकाचे म्हणजे असे हां. वेगवेगळे काय कसं असतं हां. की जसा माझा एक क्लासमेट होता, तो ब्रिगेडियर रिटायर झाला. आणि जेव्हा तो 9 वर्षात होता, 5व्या वर्गात आला, त्याचे वडील त्याला कडेवर घेऊन आले. अच्छा. तर तो इतका लहान होता की त्याला आम्ही बिट्ट्या म्हणायचो, बिटक्या म्हणजे लहान. अच्छा. म्हणजे असे प्रत्येकाला. किंवा माझं नाव होतं, आय वॉज व्हेरी स्ट्रॉंग. तेव्हा तर मी गावातून आलो होतो, हे तर मला जाडू म्हणायचे, म्हणजे मोठं. अच्छा. म्हणजे असं म्हणजे प्रत्येक जणाचं काही ना काही तसे नावं असायचे असे. आणि मोस्टली आम्ही आमच्या बॅचमेट्सना त्याच नावाने ओळखतो. आणि तसं म्हणजे ते एक मला असं वाटतं की जेवढं मी माझ्या स्कूलमध्ये शिकलो किंवा जे व्हॅल्यूज इम्बाईब केले, मला नाही वाटत मी कुठे केले. ते सगळ्या गोष्टी ज्या पुढच्या आल्या आहेत त्या ह्या ज्या 7.5 वर्षाचे जे इम्बायबेशन झालं तेच झालं. म्हणजे NDAमध्ये आपण जो ट्रेनिंग झाली, IMAमध्ये ट्रेनिंग झाली, तर त्या नुसती ट्रेनिंग होती.
त्यामध्ये या व्हॅल्यूज इम्बाईब झाल्या नाही ज्या आम्हाला स्कूलमध्ये. वाव, क्या बात आहे. तर खरंच खूप छान वाटतंय सर. ही जी यंग मुलं आहेत आता त्यांना पण सैनिक स्कूलमध्ये जाण्याची इच्छा असते आणि पुढे जाऊन आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जावं असं खूप तरुण मुलांना आता वाटतंय. तर त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल? मेसेज सगळ्यात पहिले म्हणजे हे जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, सशस्त्र सेना आहे त्या इट कॉल्स फॉर समथिंग एल्स. म्हणजे असं नाही की सोपं लाईफ आहे, इट्स अ डिफिकल्ट लाईफ. आणि ते लाईफ तुम्ही तिथे जा जेव्हा तुमची मनाची इच्छा असेल. मारून मुटकून जाऊ नका. म्हणजे पूर्ण स्वतःला वाटलं तरच जा, नाहीतर तुमचं लाईफ विल बी हेल. मग कधीतरी हे असलं त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला दुसरी बऱ्याचशा गोष्टी करता येतात आणि तुमच्यात जर कर्तबगारी असेल, कॅपेबिलिटी असेल आणि तुम्हाला हार्डवर्क करायची इच्छा असेल तर मला नाही वाटत कोणती असामान्य जी गोष्ट आहे ती शक्य झाल्याशिवाय राहत नाही. हे माझं ठाम मत आहे. कारण की असं मी जेव्हा स्कूलमध्ये असं कधीच म्हणजे जेव्हा सेकंड लेफ्टनंट मी जेव्हा युनिटमध्ये गेलो तेव्हा असं वाटलं नाही की आपण मोठ्या याच्यावर पोचू. पण कॅपेबिलिटी होती. सैनिक स्कूलमध्ये जेवढे लोक जातात, इंडियामध्ये जातात आणि कॅपेबिलिटी असते. पण हार्डवर्क करायची क्षमता आणि इच्छा असली तर तुम्ही हळूहळू चालत जाता आणि त्यामध्ये तुम्हाला कोणीच थांबू शकत नाही. हे माझं ठाम मत आहे. क्या बात आहे. खूप छान सर. मला असं वाटतं की आपण चंद्रपूरची जी सैनिक स्कूल आता नवीन सुरू झाले त्याच्या उभारणीमध्ये पण आपला खूप महत्त्वाचा वाटा आहे. तर त्याच्या एक सैनिक स्कूल चंद्रपूर मी मागे बोललो होतो की मला माझ्या गावातून साताराला जायला 3 दिवस लागायचे. हो. आणि बाकीचे तिथले लोक असे साताऱ्याचे जवळपास ते का एक तासात यायचे. तर आम्हाला एका प्रकारचा अन्याय असल्यासारखं वाटायचं. कारण की 1 दिवसाची सुट्टी असली तरी गावात जाणार आम्हाला घरीच स्कूलमध्येच थांबावं लागायचं. आपला जो महाराष्ट्र प्रांत आहे, राज्य एवढं मोठं आहे की अजूनही एवढं सगळं दळणवळण झाले तरी चंद्रपूरवरून जर आपल्याला सावंतवाडीला जायचं असलं किंवा कोल्हापूरला जायला 17-18 तास लागतात. हो ना. मग हे छोटे छोटे राज्य हरियाणा आहे, राजस्थान आहे, त्यांच्यामध्ये 2-2 सैनिक स्कूल झाले. मग मला असं वाटलं आपल्यात का नाही व्हायला पाहिजे. तर ही कल्पना मी तेव्हा ते फायनान्स मिनिस्टर होते मनगंटीवार 2015 त्यांना बोलून दाखवली. तर त्यांना ते जनरली असं वाटलं आपल्या प्रत्येक जिल्ह्यात आहे. म्हटलं सर तसं नाही आहे, ते वेगळं आहे, तुम्ही मी सांगता. आणि त्यांनी माझं ऐकलं, ब्रीफिंग पाहिलं आणि ते म्हटले हे बरोबर आहे, माहीत आहे, असायला पाहिजे. मग कुठं असायला पाहिजे. म्हटलं विदर्भात पाहिजे. ठीक आहे, विदर्भात कुठे. मग ते म्हणे चंद्रपूरला म्हणे शिला पण चंद्रपूरला होते म्हणे. तर आमचं हे आहे की इथंच पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार यांनी प्रयत्न केले आणि ते रेटून धरलं. आणि आज एक भारतातलं एक उत्तम दर्जाचं सैनिक स्कूल चंद्रपूरमध्ये तयार झालं. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज मला नाही वाटत असं भारतात एवढं चांगलं सैनिक स्कूल कोणी. क्या बात आहे. आणि ते एक असं मला स्वतःला सॅटिस्फॅक्शन होतं या स्कूलच्या मागे आपली एक भावनाने आपण जे विचार केला ते इथे झालेलं आहे. तर त्यामध्ये असं वाटत राहतं की आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडलंय. क्या बात आहे. तर थँक्यू सो मच. इतकं छान वाटतंय. ॲक्च्युली थांबावं असं बिलकुल वाटत नाही आहे, पण थांबावं लागेल. आणि तुमच्या नंतरच्या ह्या आयुष्यातही तुम्हाला जे जे काही करायचं ते सगळं करायला मिळो. सगळं तुमच्या हातून छान छान गोष्टी अशाच घडत राहू असंच आपण म्हणूया. आणि तुम्हाला पण सगळ्यांना आणि डिअर अजिंक्यन्स तुम्हाला सगळ्यांना जर आमच्या ह्या गप्पा आवडल्या असतील हा पूर्ण एपिसोड नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा द माइंडफुल हार्ट बाय डॉक्टर आरती सूर्यवंशी हे चॅनल. आम्ही वाट पाहू. खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. आवर गिफ्टिंग पार्टनर्स अँड स्पॉन्सर्स हे आहेत आपले गिफ्टिंग पार्टनर चव भारी साताऱ्याचे. कोणताही पदार्थ मिनिटात तयार असं ते म्हणतात. हे दुसरे गिफ्टिंग पार्टनर आहेत आपले विश्वस्वामी आयुर्वेदा. डॉक्टर मेघा निजय यांचा हा ब्रँड आहे आणि त्यांनी खूप छान छान आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स तुमच्यासाठी पाठवलेले आहेत. आपले अजून एक गिफ्टिंग पार्टनर आहेत रेअर केमिस्ट्री, टॉक्झिन फ्री अँड डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड स्किन प्रोडक्ट्स. सरी पुस्तकं मी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. वानवळ्याच्या गप्पा आणि द माइंडफुल हार्ट. आणि मॅम हे तुम्हाला देते मी. थँक्यू व्हेरी मच. येस. आणि मॅम हे स्पेशली तुमच्यासाठी मी आणलं आहे. आपले दुसरेही सगळे
गिफ्टिंग पार्टनर स्पॉन्सर्स त्यांच्याबद्दल आपण बोलूया. आपले सगळे एपिसोड्स ऑडिओ फॉर्ममध्ये ऐकायला मिळणार आहेत विश्वास रेडिओ नाशिक ह्या कम्युनिटी रेडिओवरती. आणि आपले ग्लोबल टी व्ही पार्टनर आहेत ई-प्रसारण रेडिओ अँड टेलिव्हिजन. www.eprasaran.com ह्या वेबसाईटवर जर आपण गेलात तर जरूर चेक करा द माइंडफुल हार्ट, आणि तिथे आपल्याला आमचे सगळे एपिसोड्स पूर्ण फॉर्मॅटमध्ये बघायला मिळणार आहेत. मंडळी, आपले आजचे हेअर मेकअप स्टाईल आर्टिस्ट आहेत अर्चना ब्युटी झोन, आणि मीडिया पार्टनर आहेत क्रिएटिव्ह ब्रँडिंग एजन्सी. अँड थँक्यू सो मच वन्स अगेन. सी यू सून. माइंडफुल हार्ट चॅनल आरती सूर्यवंशी यांनी सुरू केलेलं आहे, आणि या चॅनलद्वारे तुम्हाला वेगवेगळ्या व्यक्तींशी मुलाखत पाहायला मिळते. त्यामधल्या मुख्य असे दुवा प्रश्न असतात किंवा काही बिंदू असतात, त्याच्यावर विचार करायला वेळ मिळतो. आणि मला असं वाटतं की या चॅनलमुळे तुमच्या व्यक्तित्वावर नक्कीच प्रभावी काहीतरी फरक पडेल. आणि त्यामुळे मी तुम्हाला अशी विनंती करतो की या चॅनलला तुम्ही पाहत राहा, त्याला शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि बाकी लोकांना पण हा पाहायला सांगा. कारण की हा एक नॉर्मल चॅनल नाही आहे, यामुळे ही व्यक्ती घडवण्याचा चॅनल आहे. त्यामुळे हा चॅनल तुम्ही पाहता एवढी माझी विनंती आहे. धन्यवाद. विविध व्यक्तिमत्वांच्या जीवनाचा प्रवास, श्रवणीय अनुभवांची असे माहिती खास. सगळ्यांना हा टॉक शो असे सजग बनवणारा, विजन विस्डमच्या अगदी जवळ नेणारा, माइंड हार्टच्या कौशल्यांना जागविणारा शो, माइंडफुल हार्ट टॉक शो.